हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि आपण आपला वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपला 4था अध्याय चालू आहे. तर अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास 2 तास बसून भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली, समजावून सांगितली. त्या श्रील प्रभुपादांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया, त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम करूया आणि अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांना मनापासून धन्यवाद आणि सादर प्रणाम. आता आपण आपल्याला 16वा श्लोक चालू करायचा आहे. 4.16. आता हे चालू करण्या अगोदर आपण एक थोडासा रिकॅप घेऊया. आपण काय काय शिकलो, काय काय बघितलं. तर प्रथम या अध्यायामध्ये भगवद्गीतेचा इतिहास सांगितलेला आहे. तर भगवद्गीता कृष्णाने प्रथम कोणाला सांगितली? हरे कृष्ण, विवस्वानला. बरोबर, सूर्य देवता विवस्वान. आणि विवस्वानाने ही गीता त्याच्या पुत्राला म्हणजे मनूला सांगितली. बरोबर. आणि मनूने कोणाला सांगितली? इक्ष्वाकू. बरोबर. इक्ष्वाकू हा पृथ्वीवरचा राजा होता आणि श्री रामचंद्रांचे ते पूर्वज होते. तर अशा तऱ्हेने गीतेची परंपरा स्थापित झाली
कृष्णाकडून ही गीता आली आणि मग इक्ष्वाकू राजाने ही गीता त्याच्या राज्यात असलेले जे संत आहेत, ऋषी आहेत आणि इतर पृथ्वीवरचे जे राजे होते त्यांना ही गीता सांगितली. पण मग नंतर असं लक्षात आलं की हे जे ज्ञान आहे हे यथार्थ रूपाने शिष्यापर्यंत पोचलेलं नाही आणि काही ज्ञान यातलं लुप्तही झालं होतं. म्हणून श्रीकृष्णाने परत ही गीतेचं यथार्थ रूप मांडण्यासाठी ही गीता अर्जुनाला सांगितली. तर हा थोडासा इतिहास आपण बघितला. मग कृष्णाने सांगितलं की माझा कर्म आणि माझा जन्म हे दोन्हीही दिव्य आहेत आणि जे कोण हे जाणतात त्यांना परत जन्म मरणाच्या चक्रात अडकावं लागत नाही किंवा ते परत जन्म घेत नाही. मग त्याच्यानंतर कृष्णाने आपल्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे, त्याचं शरीर कसं आहे आणि आपलं शरीर कसं आहे. तर आता मला कोण सांगू शकेल का कृष्णाचं शरीर कसं आहे ते? त्यांनी दिव्य आहे, बरोबर, दिव्य आहे, त्याचा नाश कधीच होत नाही. हा, आणि त्याचं रूप कसं आहे? सत, चित आणि आनंद. सत म्हणजे काय? ज्याचा नाश होत नाही. चित म्हणजे काय? फुल ऑफ नॉलेज. तर हा, सत, चित आणि आनंद. आनंद म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय? कृष्ण म्हणजे त्याचं रूप आहे ते आनंदमय आहे. आता आपलं कसं आहे शरीर? आपलं असत आहे म्हणजे नाश होतो. पूर्ण अज्ञानी आहोत आपण आणि निरानंदी आहोत म्हणजे एक्झॅक्टली ऑपोजिट आहोत आपण. मग कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला काय सांगितलंय की तुम्हाला कशापासून मुक्ती पाहिजे? कोण सांगू शकेल मला? जर तुम्हाला आसक्ती, भय आणि क्रोध. बरोबर, आसक्ती, भय आणि क्रोध या तिघांपासून आपल्याला मुक्ती जेव्हा मिळते तेव्हाच आपण कृष्ण प्राप्ती करू शकतो. मग कृष्णाने सांगितलंय की जे जसा भक्ताचा भाव असतो किंवा जितकी भक्ताची शरणागती असते तितकाच माझा परस्पर भाव असतो. म्हणजे जर एखाद्या भक्ताला, एक भक्त माझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याला मी खूप हवा आहे, तर मी सुद्धा त्याच्यावर प्रेम करतो, मी सुद्धा त्याचं रक्षण करतो. आता एखादा सदैव माझा वैरी म्हणून विचार करत असेल तर त्याच्या समोर तोच परस्पर भाव मी त्याला परत करतो आणि शत्रू म्हणून मी त्याच्या समोर येतो. मग आता प्रत्येक जण काही कृष्णाला शरणागती जाऊ शकत नाही. तर का लोक कृष्णाला शरणागती जाऊ शकत नाही? कारण त्यांच्या मनामध्ये खूप कामना असते, खूप भौतिक इच्छा असतात, ज्या इच्छा त्यांना पूर्ण करायच्या असतात आणि तेही शीघ्र. म्हणून अशी लोक काय करतात की इतर जे देवदेवता आहेत जे लगेच फळ देतात, त्वरित फळ देतात, त्यांची ते आराधना करतात. मग अशी जी लोक आहेत ती कृष्णाला शरण जात नाही. हे आपण बघितलं थोडंच डेमिगॉड वर्शिप. मग 4 वर्ण आपण बघितले. आता कोण मला सांगतील 4 वर्ण कोणते आहेत? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. बरोबर, 4 वर्ण. बरोबर, हे 4 वर्ण झाले आणि हे गुणांच्या आधारावर ही विभागणी केली आहे. जो ज्या सत्वगुणी जो आहे तो ब्राह्मण असतो, असं करून गुणांच्या आधारावर ही विभागणी केली गेली आहे. आता याच्यानंतर आपण बघतो की कृष्ण सुद्धा कर्म करतोय, पण तो कर्म बंधनात कधीच अडकत नाही. का? कारण तो जे कर्म
करतोय त्याच्या स्वार्थासाठी कर्म करत नाहीये. जेव्हा आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे आपल्या स्वार्थासाठी कर्म करतो तेव्हा आपण 100% कर्मबंधनात अडकतो. पण आता कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे की तुम्ही कर्मबंधनात अडकू नका, तुम्ही कर्म करणारच आहात, कारण तुमचा आत्मा क्रियाशील आहे. तो क्षणभर सुद्धा काही कार्य न करता राहू शकत नाही. तुम्ही कर्म करणार आहात. मग हे कर्म तुम्ही कसं केलं पाहिजे? तुम्ही ऍक्शन बेस्ड ऑन नॉलेज, तुम्ही कर्म करा पण ज्ञानाने कर्म करा. जेव्हा तुम्ही ज्ञानाने कर्म कराल तेव्हा तुम्ही कर्मबंधनात अजिबात अडकणार नाही. तर हा आताचा सेक्शन आपण बघणार आहोत. कर्माबद्दल आपण जाणणार आहोत. कर्म म्हणजे काय, कर्म किती प्रकारचे असतात. आता इकडे आपण मी प्रथम सांगते मग आपण श्लोक बघू की कर्म म्हणजे काय. कर्म म्हणजे विहित कर्म किंवा प्रिस्क्राईब ऍक्टिव्हिटी, जे आपल्याला वेदांमध्ये सांगितलेलं आहे, जे लिहिलेलं आहे की कुठली कर्म या मानव जीवनात तुम्ही केली पाहिजे, जी प्रिस्क्राईब ऍक्टिव्हिटी आहे त्याला आपण कर्म म्हणतो. किंवा दुसरी कर्माची व्याख्या म्हणजे तुम्ही जेव्हा कुठली ऍक्टिव्हिटी करता आणि कुठलंही कार्य करता आणि तुम्हाला परिणाम रूपी एक दुसरं शरीर मिळतं तर त्याला सुद्धा कर्म म्हणतात. आता वेदांमध्ये जी कुठली कार्य आपल्याला सांगितली आहे ती चांगलीच आहेत आणि त्यांनी तुम्हाला काय मिळतं, त्यांनी तुम्हाला आत्ताच्या शरीरापेक्षा चांगलं शरीर मिळतं आणि आत्ताचा लोक जो आहे भूलोक त्यापेक्षा चांगला लोक मिळतो. म्हणजे पृथ्वीच्या वरचे जे लोक आहेत, स्वर्गलोक, चंद्रलोक, सूर्यलोक, अशा लोकांमध्ये तुम्हाला राहायला मिळतं. तर याला आपण कर्म म्हणतो. आता बघा, आपण खूप सतर्क असतो किंवा दक्ष असतो ना की आपण कुठलं अन्न खातोय. आपल्याला सर्वांना आपल्या तब्येतीची काळजी असते. आता तुम्ही कुठेही रस्त्यावरचं अन्न किंवा खूप तेलकट, खूप स्पायसी असं खाल का रोज? सांगा बरं मला. नाही. का नाही खाणार? नाही माताजी. का पण? त्याच्याने रोग होईल, आजारी पडू. म्हणजे तुम्हाला रिॲक्शन काय होणार आहे? आपण चुकीचं अन्न खाल्ल्यावर परिणाम काय होणार आहे हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अन्न खाताय तेव्हा विथ नॉलेज ते तुम्ही खाताय. आणि ते का खाताय तुम्ही? चांगलं अन्न बघा, आता सुद्धा किती ब्रँड झालेले आहेत आणि प्रत्येक ब्रँड मध्ये आता साधं जरी कॉर्नफ्लेक्स असेल तर ते म्हणतात की कॉर्नफ्लेक्स विथ एक्स्ट्रा व्हिटॅमिन डी. हल्ली व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी असते ना. किंवा एक आपण साध्या जरी दुकानात गेलो तरी हल्ली डाएट फ्री चिवडा किंवा ऑइल फ्री बनाना चिप्स, म्हणजे कितीतरी गोष्टी आपल्या आरोग्यासाठी ज्या चांगल्या आहेत त्या आज उपलब्ध आहेत. तर आपण जेव्हा केव्हा काही भाजी घेतो किंवा काही विकत घेतो किंवा काही खातो तेव्हा आपल्यामध्ये ज्ञान असतं की हे चांगलं आहे माझ्या शरीरासाठी, हे चांगलं नाहीये. तर आता अशा तऱ्हेने आपण, कृष्ण म्हणतो, कर्म केलं पाहिजे ज्यांनी आपण या कर्मबंधनात अडकणार नाही, उलटे आपण मुक्त होऊ. मग हे कर्म जेव्हा आपण ज्ञानाने करतो तेव्हाच आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागत नाही. आता कर्म करताना
म्हणजे आता मी चांगलं म्हणते कर्म, तर चांगलं कार्य जेव्हा आपण करतो तेव्हा काही लोक ते चांगलं कार्य का करतात, कारण त्यांना भीती असते की आज मला मनुष्य योनी मिळालीये, माझी अधोगती नाही झाली पाहिजे. किंवा काही जण कार्य करतात कारण त्यांना फळ पाहिजे असतं, त्यांना रिझल्ट पाहिजे असतो. आता उदाहरणार्थ वेदांमध्ये दिलंय की जे लोक यात्रेकरूंसाठी वगैरे विहीर खणतात आणि त्यांच्यासाठी पाणी उपलब्ध करून देतात, त्यांना पुढच्या जन्मी पाण्याची कमतरता कधीच भोगावी लागणार नाही. किंवा जे दान देतात, अशी जी लोक आहेत त्यांना पुढच्या जन्मी खूप संपत्ती मिळते. तर अशा तऱ्हेने हे जे रिवॉर्ड्स आहेत किंवा हे जे फळ आहे जे आपल्याला एक कार्य आपण चांगलं करतो आणि मिळणार आहे, अशा फळांच्या पाठीमागे काही लोक असतात. पण काही जण चांगली कर्म का करतात, कारण त्यांना कृष्णाला प्रसन्न करायचे. आणि अशी लोक आहेत त्यांच्यामध्ये खूप हाय सेन्स ऑफ मॉरॅलिटी असते. ते खूप अगदी जे काय व्हॅल्यूज आहेत, ह्युमन व्हॅल्यूज आहेत, त्यांना ते जोपासतात. का, कारण त्यांना माहितीये की मला कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी मी हे कर्म करणार आहे. मग जेव्हा आपल्याला कृष्ण स्वतः सांगणार आहेत की अशा तऱ्हेने कर्म केलं पाहिजे, तेव्हा काय होतं, आपल्या हृदयामध्ये आपण ते कर्म जसं जसं करायला लागतो आपल्या हृदयाचं रूपांतर होतं. आता हे कर्म झालं. आता दुसरं जे आपल्याला वेदांमध्ये सांगितलेलं आहे काय करायचं, प्रिस्क्राइब्ड ऍक्टिव्हिटी, याला कर्म म्हटलंय. आता त्याच्या उलट वेदांमध्ये काही गोष्टी सांगितल्या आहेत, निषिद्ध सांगितलेल्या आहेत की त्या करायच्या नाही. आणि नेमकं तेच जर आपण केलं, तीच ऍक्टिव्हिटी केली, तीच कर्म केली, तर त्याला विकर्म म्हणतात. आता विकर्म केल्यानंतर सुद्धा आपल्याला एक शरीर घ्यावं लागतं, पण ते मानवाचंच असेल असं नाही. ते कुत्र्याचं, मांजराचं, डुकराचं, माकडाचं कुठलंही असेल, किंवा आणि खालच्या योनीमध्ये सुद्धा आपण जाऊ शकू. तर याला विकर्म म्हणतात, फॉरबिडन ऍक्टिव्हिटी. आणि तिसऱ्या तऱ्हेचं जे कर्म आहे त्याला अकर्म म्हणतात. अकर्म म्हणजे काय, जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी सेवा करतो, मंदिरात जाऊन सेवा करतो, जेव्हा आपण संकीर्तन करतो, त्याची कथा ऐकतो, आपले जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांची सेवा करतो, हे सगळं अकर्म झालं. आता आपण हे जाणून घेऊया नीट की आपल्याला हे का शिकलं पाहिजे. कुमुद माताजी 4.16 आणि मग क्षितिजा माताजी अनुवाद वाचाल ना. हो हो वाचते माताजी. हरे कृष्णा. किम कर्म किम अकर्मेति कवयोप्यत्र मोहितः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञत्वा मोक्ष्यसे शोभात्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कर्म काय आणि अकर्म काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो आणि ते जाणल्यावर तू सर्व अशुभातून मुक्त होशील. हरे कृष्ण. तर आता जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा जे शुद्ध भक्त आहेत, जे परंपरेतले आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच
आपण कर्म केलं पाहिजे. जर आपण असं केलं नाही आणि कितीही कोणी बुद्धिमान माणूस असेल तर तो सुद्धा गोंधळून जाईल. आता इकडेच बघा अर्जुन आहे, अर्जुन गोंधळलेला आहे. त्याला युद्ध करायचं नाही का, तो स्वजन बघतोय समोर आणि त्यांनी मनाने कॅल्क्युलेशन केलंय आणि सांगितलं की मी हे युद्ध करणार नाही कारण हे घोर पाप आहे. आणि आता हे अर्जुन एवढा मोठा योद्धा असून आणि एवढा बुद्धिमान असून देखील तो वेद आपल्याला काय सांगतात की अहिंसेचं पालन कर, तू हिंसा करू नकोस. म्हणून अर्जुनाला काय वाटतं की मी हे युद्ध केलं नाही तरच माझा उद्धार होणार आहे. बघा की बुद्धिमान माणूस सुद्धा कसा गोंधळून जातो. तर आपल्याला काय योग्य काय अयोग्य आहे हे आपल्याला जे तुमचे तर्क काढून बुद्धी सुद्धा जी असते ती आपली परिपूर्ण नसते. जोपर्यंत आपण आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन घेत नाही तोपर्यंत आपण तर्क काढू शकत नाही. आणि त्याला इम्परफेक्ट एक्सपेरिमेंटल नॉलेज म्हटलंय आणि मराठी अपूर्ण प्रायोगिक ज्ञानाद्वारे धर्माचा मार्ग आपल्याला निश्चित करता येत नाही. तर एक तर आपले जे इंद्रिय आहे, आपलं मन जे आहे ते त्याला मर्यादा आहे आणि या मर्यादा असल्यामुळे आपण हे ज्ञान समजू शकत नाही. मग मनुष्याने जे महात्मे आहेत, जे शुद्ध भक्त आहेत त्यांचं पालन केलंय. त्यांचं जी पदचिन्ह आहे त्याच्यावर चाललं पाहिजे. आता इकडे शील प्रभुपादांनी 12 महाजनांची नावं दिली आहेत. तर हे महाजन म्हणजे कोण? महाजन शब्द महा म्हणजे खूप मोठे किंवा महात्मे, जन म्हणजे माणसं, म्हणजे सर्व माणसांमधले जे महान आत्मे आहेत त्यांना महाजन म्हटलेला आहे. आणि हे जे महाजन आहे त्यांना धर्म इतका परफेक्ट समजलेला आहे की कृष्णाने त्यांना सांगितलंय की तुम्ही धर्माचा प्रसार करू शकता. तर असे जे महाजन आहेत त्यांचं उदाहरण आपण आपल्या समोर ठेवलं पाहिजे. तर हे महाजन म्हणजे कोण? ब्रह्मदेव, शिव, नारद, मनु, 4 कुमार, कपिल देव, प्रल्हाद, भीष्मदेव, शुकदेव गोस्वामी, यमराज, जनक आणि बली महाराज. तर हे जे 12 महाजन आहेत या 12 महाजनांची जी शिकवण आहे किंवा आपले गुरु आपल्याला काय सांगतात ते मार्गदर्शन घेतलं तरच आपण धर्माच्या मार्गावर चालू शकू, ज्याने आपण कर्मबंधनात अडकणार नाही तर आपण असे अर्जुनासारखे गोंधळून जाऊ आणि आपल्याला असं वाटेल की मी बरोबरच करते. मी अर्जुनाला आता काय वाटतं की मी हिंसा करून उपयोग नाही, अहिंसा करूनच माझा उद्धार होणार आहे. तर अशा तऱ्हेने बुद्धिमान माणसं सुद्धा गोंधळून जातात. 4.17 कर्मणो यपि बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण. कर्माची गुंतागुंत समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आताच मी तुम्हाला सांगितलं बुद्धिमान माणसं सुद्धा गोंधळून जातात. म्हणून आपण
हे समजलं पाहिजे. काय कुठलं कर्म आहे, कुठलं विकर्म आहे, कुठलं अकर्म आहे. आता विकर्म म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे की काय आहे की जे निषिद्ध सांगितलेलं आहे की आता इकडे दाखवलंय की हा माणूस नॉनव्हेज खातोय किंवा जे दारू पितात, तर अशी लोक काय होतं त्यांचं की त्यांना जो मानव जन्म दिलेला असतो आणि ज्यांनी त्यांचा उद्धार होऊ शकतो, आता उद्धार त्यांची उन्नती उद्धार होतच नाही, पण त्यांचं पतन होतं जेव्हा ते विकर्म करतात. आता आणि विकर्म कसं असतं बघा, एक चेन रिॲक्शन चालू होते. तुम्हाला सर्वांना अजामिलची गोष्ट माहिती आहे का? सांगा. अजामिलची गोष्ट माहिती नाही? आयुष्याच्या शेवटी नारायण नारायण बरोबर, माहिती आहे ना, सर्वांना माहिती आहे ना अजामिलची गोष्ट? आता मी गृहीत धरते, तुम्ही नाही तर अनम्यूट करून सांगा. तर अजामिल नावाचा एक ब्राह्मणाचा मुलगा असतो. तर एकदा तो जंगलामध्ये फुलं गोळा करायला जातो. त्यावेळेला काय होतं, त्याला एक शूद्र दिसतो आणि तो एका वेश्येला आलिंगन करत असतो. तर जेव्हा त्याला तो हे बघतो, तेव्हा त्याचं मन जे आहे ना, ते मन या गोष्टीला पकडून राहतं की तो शूद्र आणि ती वेश्या, आणि त्याच्यावर तो एकसारखा चिंतन करत असतो. आणि मन कसं असतं बघा, कुठली गोष्ट जर त्यांनी एखादी बघितली तर ती मॅग्निफाय होते, खूप मॅग्निफाय होते. आणि असं झाल्यामुळे तो एकसारखं त्या वेश्येचा विचार करू लागला. आता हा घरी हा ब्राह्मणाचा मुलगा होता, चांगला सुशिक्षित होता, त्याचे आई वडील होते, त्याची बायको होती सुंदर. तर आता त्यांनी ही गोष्ट बघितली, चिंतन करू लागला. मग लगेच त्यांनी तो त्या वेश्येकडे जाऊ लागला. बघा कसं विकर्म चालू झालं. त्याच्यानंतर त्यांनी त्या वेश्येला घरी आणलं आपल्या आणि सांगितलं की तू मोलकरीण म्हणून माझ्या घरची कामं कर. आता तिकडे तो या वेश्येबरोबर एकदम जणू काही ती आपली बायकोच आहे असं वागू लागला. आई वडिलांकडे भांडू लागला, या आपल्या बायकोकडे भांडू लागला, आणि इतका भांडू लागला की त्यांनी या तिघांनाही घराच्या बाहेर काढलं. मग त्यांनी या वेश्येबरोबर लग्न केलं. लग्न केल्या तिकडेच थांबलं नाही, त्या वेश्येच्या डिमांड्स खूप होत्या. मला इतक्या साड्या पाहिजेत, मला सोन्याचे दागिने पाहिजे. मग ते मिळवण्यासाठी तो काय करू लागला, लोकांचे पैसे चोरू लागला, त्यांना लुटू लागला, त्यांना मारू लागला, दारू पिऊ लागला. म्हणजे एकच गोष्ट त्यांनी बघितली होती, पण आता ते विकर्म किती करत गेला तो, म्हणजे एक चेन रिॲक्शन होते. तर असंच जेव्हा आपण विकर्म करतो तेव्हा ते आपण थांबू शकत नाही, ते चालूच राहतात. आता इकडे त्यांनी सांगितलंय कर्म. कर्म म्हणजे प्रिस्क्राइब्ड ऍक्टिव्हिटी किंवा चांगलं कार्य ज्याला वेदांनी मान्यता दिली आहे असं. तर इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलाय की एक माणूस आहे, तो हवन करतोय. असे काही होम हवन, चंडी हवन वगैरे, तुम्हाला चांगलं फळ हवं असेल किंवा पुढे तुम्हाला स्वर्ग लोकासाठी सुद्धा काही यज्ञ सांगितलेली आहेत. तर अशा तऱ्हेने ही यज्ञ आहेत जी चांगली आहेत. तर ही जे कर्मी आहेत म्हणजे त्यांना फळाची खूप इच्छा आहे. जेव्हा त्यांना फळाची इच्छा असते तेव्हा ते अशी कर्म करतात आणि चांगलं फळ जेव्हा त्यांना मिळतं तेव्हा त्यांना आनंद होतो. आता अकर्मी म्हणजे काय,
अकर्मी म्हणजे ते कृष्णाचे भक्त असतात, त्यांना ज्ञान असतं आणि ज्ञान असल्यावर जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपण कर्म बंधनात कधीच अडकत नाही. म्हणजे हा अकर्मी जो असतो तो कर्म करत असतो, पण तरीही याला म्हणतात इनॅक्शन, ऍक्शन इन इनॅक्शन. म्हणजे तो कर्म करत असतो पण अशी कर्म करतो म्हणजे जणू काय इनॅक्शन असते, त्याला त्याची रिॲक्शन मिळणार नसते. तर अशा तऱ्हेने इकडे अकर्मी नारद मुनी दाखवलेले आहेत. आता आपण अकर्मींबद्दल आणि जाणून घेऊया. हरे कृष्ण. कुमुद माताजी 4.18. माताजी हरे कृष्णा. कर्मण्य कर्म या पश्ये अकर्मणि च कर्म यः सबुद्धिमान् मनुष्येषु संयुक्ता कृत्स्न कर्म कृत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. जो जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी दिव्य स्तरावरच स्थित असतो. हरे कृष्ण. तर अकर्म म्हणजे फलरहित कर्म, आणि इकडे अकर्म म्हणजे कोण? जो कृष्णावर भरपूर प्रेम करतो, जो जाणतो की या सर्व जगाचा स्वामी कृष्ण आहे, हे माझं काही नाहीये, आणि जो कृष्णाला पूर्ण ते सगळं फळ देतो आणि मनामध्ये त्याचा दृढ भाव असतो की कृष्णच माझं रक्षण करणार आणि कृष्णावर जो पूर्ण अवलंबून असतो तोच असं अकर्म करू शकतो. पण आता जे निराकारवादी आहेत, निर्विशेषवादी आहेत, ते भीतीमुळे सकाम कर्म थांबवतात. ते का असं करतात? कारण कर्म फळामुळे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर त्यांना कुठलाही अडथळा नको असतो, परंतु भगवंताचे साकार रूप जो जाणतो, जो भगवान स्वरूप कृष्णाचे जाणतो, तो निश्चितपणे जाणतो की मी कृष्णाचा अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. त्याच्यामुळे तो कृष्ण भावनाभावी कर्मामध्ये व्यस्त राहतो. म्हणजे अकर्म हे कोण करू शकतं? जो भक्त कृष्णाचं भगवान स्वरूप जाणतो आणि ज्याला वास्तविक ज्ञान असतं की मी कृष्णाचा अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, आणि मी जी आयडेंटिटी आहे नित्य सेवक म्हणून, हे शरीर गेल्यानंतर सुद्धा ही आयडेंटिटी राहणार आहे, मी कृष्णामध्ये विलीन होणार नाहीये, असा जो भक्त असतो तो हे अकर्म करू शकतो. हरे कृष्णा. यस्य सर्वे समारंभाः काम संकल्प वर्जिताः ज्ञानाग्निदग्ध कर्माणं तम आहु पंडितं बुधः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याचा प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छेविरहित आहे तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. ज्ञानी साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफळ अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झालेले असते. हरे कृष्ण. तर बघा, अग्नीचं एक कार्य काय आहे? प्युरिफिकेशन, शुद्ध करणं. ज्याप्रमाणे खाणीमध्ये सोनं चांदी जी असते ती अशुद्ध असते, त्यामध्ये खूप इम्प्युरिटीज असतात, सल्फेट्स, कार्बोनेट्स, ऑक्साइड्स, आणि जेव्हा ती फर्नस मध्ये घालून, भट्टीत घालून खूप गरम होते,
किंवा गरम करून अग्नीमध्ये घालून या ज्या इम्प्युरिटीज आहेत, कार्बोनेट, सल्फेट्स, हे निघून जातात आणि मग जे शुद्ध सोनं आहे ते राहतं. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा त्यांनी म्हटलंय की फायर ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानरूपी अग्नी आहे, हा असंच काम करतो. आपलं प्रत्येक कर्म जे आहे तो शुद्ध करतो. शुद्ध करतो म्हणजे काय, आपण कर्मबंधनात अडकत नाही. आता हे जे अकर्म आहे हे ऍक्च्युली आपण जरी आपल्या शरीराने केलं, वाणीने केलं किंवा बुद्धीने केलं तरी ते मुख्य म्हणजे आपली बुद्धी आणि आपलं मन हे जे या लेवलला अकर्म होतं आणि मग आपण ती कृती करतो. आता मन आपलं कसं आहे, त्याला सारखं इकडे तिकडे पळायचंय, पण आपल्याला काय पाहिजे, मन हे सदैव मनाने कृष्णाकडे धावा घेतला पाहिजे. मग हे करण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, एकसारखा जप केला पाहिजे, कृष्ण कथा ऐकली पाहिजे, जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांची प्रवचनं ऐकली पाहिजे. आणि जेव्हा अशा तऱ्हेने तुम्ही तुमची सर्व इंद्रिय ही कृष्णाच्या सेवेमध्ये लावता तेव्हा ती शुद्ध होतात. आता तुम्हाला ते गोष्ट माहितीच असेल ना, जगन्नाथ यात्रेच्या वेळेला जो प्रतापरुद्र राजा होता, जो ओरिसाचा राजा होता, त्यांना चैतन्य महाप्रभूंना भेटायचं होतं, पण चैतन्य महाप्रभूंनी नकार दिला की मी संन्यास आश्रमात आहे आणि मी इतर आश्रमातल्या लोकांना भेटत नाही. म्हणून राजाला खूप वाईट वाटलं. पण त्या चैतन्य महाप्रभूच्या शिष्यांकडून राजाला समजलं की रथयात्रेच्या दिवशी महाप्रभू बाहेर येतात, म्हणून त्यांनी रस्ता झाडण्याची सेवा घेतली. तर रथाच्या पुढला जो रस्ता आहे तो नेहमी कोणीतरी झाडतं आणि मग तो रथ त्या मार्गावर जातो. तर त्यांनी अशी सेवा घेतली. तर अशा सेवेने जेव्हा आपण इंद्रिय आपली देवाच्या सेवेसाठी वापरतो तेव्हा ती शुद्ध होतात. आणि जेव्हा अशी ही जी शुद्ध इंद्रिय किंवा जेव्हा आपण कर्म करतो, कृष्णासाठी कर्म करतो, पूर्ण ज्ञानाने कर्म करतो, तेव्हा मात्र आपले जे आपण या कर्मबंधनात अडकत नाही किंवा हे अग्निरूपी ज्ञान जे आहे हे जे कर्मफल आहे हे कर्मफल भस्म करून टाकतात. आता आपण चांगलं कर्म केलं तरी देखील आपल्याला पृथ्वीवर परत त्या कर्माचं फळ जे चांगलं आहे ते भोगण्यासाठी यावं लागतं. आणि जरी आपण वाईट कर्म केलं तरी ते पाप भोगण्यासाठी आपल्याला यावं लागतं. म्हणजे आपल्याला इकडे काय करायचंय, कर्मफळच भस्मसात करायचंय. मग ते कर्मफळ तुम्ही कसं भस्मसात कराल, जेव्हा तुम्ही कृष्णाची सेवा कराल, जेव्हा तुम्ही कृष्णासाठी कार्य कराल, जेव्हा तुम्ही मिळालेलं फळ पूर्ण कृष्णार्पण कराल, तेव्हा तुम्हाला परत मग पृथ्वीवर यावं लागत नाही, कारण कर्मफळच नष्ट झालं. मग तुम्ही कायम गोलोक, वृंदावन किंवा वैकुंठात वास करता. तर असा जो अकर्मी असतो तोच असं करू शकतो, कारण तो कामना रहित असतो, त्याला कुठलीही भौतिक इच्छा नसते, त्याला फक्त कृष्णाची सेवा करायची असते आणि त्याचं कृष्णावर भरपूर प्रेम असतं. 4.20 हरे कृष्णा. त्यक्त्वा कर्म फल संगम
नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित करोति सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या कर्मफळावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा पुरुष जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी वस्तुतः तो कोणतेही सकाम कर्म करीत नसतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की हा जो अकर्मी असतो तो कसा असतो, एकतर त्याचं कृष्णावर भरपूर प्रेम असतं आणि प्रेमामुळेच तो कृष्णासाठी कर्म करू शकतो आणि कर्म फळाचा त्यागही तो करू शकतो. त्याला फळाचं आकर्षणच नसतं. बरं, त्याला जे काय मिळतं प्रयत्न करून, जे काही त्याला 2 घास मिळतात खायला, 2 वेळेचं जेवण, त्याच्यातच त्याला समाधान मिळतं आणि तो कृष्णावर पूर्ण तऱ्हेने अवलंबून असतो. तर असं इकडे त्यांनी सांगितलंय की जो अकर्मी असतो तो कसा असतो, तो आपल्या कुवती अनुसार कर्तव्य पार पाडतो आणि बाकी सर्व कृष्णावर सोपवतो. तर हे सगळं आता हे जे श्लोक आहे ना तिकडे अकर्मी कसा असतो त्याच्याबद्दल सांगितलंय. कुमुद माताजी. हरे कृष्णा. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांना प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे एक तर त्याचं मन जे आहे ते पूर्ण नियंत्रित असतं. बघा ना, आता हे साधं भौतिक मी तुम्हाला उदाहरण देते. जे काय आपण अन्न खातो आपल्याला ज्ञान असतं आणि आपल्याला माहिती आहे की आपण रोज तेलकट खाल्लं, रोज पिझ्झा खाल्ला किंवा रोज रस्त्यावरचं खाल्लं तर मात्र माझं आरोग्य आहे ते चांगलं नाही राहणार, मी आजारी पडणार. आणि इकडनं खायचं आणि दुसरीकडे डॉक्टरची फी भरत बसायची. पण आता त्याचप्रमाणे जसं आपल्याला हे समजतं तसे जे अकर्मी आहेत, जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत, त्यांना समजतं की मी हे कर्म केलं मी कर्मबंधनात अडकीन, मला कोणतं कर्म केलं पाहिजे. आणि हे कृष्णाचं ज्ञान असल्यामुळे ते कसे असतात, त्यांचं मन कसं असतं, नियंत्रित असतं, त्यांची बुद्धी कशी असते, सबळ असते, त्यांची इंद्रिय कशी असतात ते त्यांना बघा इकडे चित्र दाखवलंय. वृंदावनचे 6 गोस्वामी, त्यांना गोस्वामी आपण म्हणतो. गो म्हणजे काय, गो म्हणजे इंद्रिय. जे इंद्रियांचे स्वामी आहेत ते गोस्वामी. म्हणजे इंद्रियांना त्यांनी वश केलेलं आहे, कंट्रोल केलेलं आहे. आणि आपण कोण असतो, आपण गोदास असतो. आपण आपल्या इंद्रियांचे दास असतो. आपली इंद्रिय काय म्हणतात की आज मला पिझ्झा खायचा आहे, मला सिनेमाला जायचं आहे, चला भगवद्गीतेचं पुस्तक बंद करूया, आता आपण हॉटेलमध्ये जाऊया, आज मला उद्या साडी आणायची आहे. तर आपण काय असतो, गोदास असतो. आपण आपल्या इंद्रियांचे स्वामी असतो. आपण आपला राग जो आहे, आपल्या इच्छा जे आहेत त्याच्यावर आपला काहीही कंट्रोल नसतो, किंवा असला तरी अगदी थोडासा किंवा अगदी किरकोळ आपला कंट्रोल आपल्या इंद्रियावर असतो. पण ही लोक तशी नसतात, जे कृष्णाचे अकर्मी आहेत. मग त्यांना काय माहित असतं, ज्ञान, वास्तविक ज्ञान, की मी कृष्णाचा अंश आहे. आणि आता
मी जो मला रोल दिलेला आहे तो रोल मी या भौतिक जगामध्ये माझा रोल खेळत आहे ऍज अ पार्ट अँड पार्सल ऑफ द होल, म्हणजे मी त्याचा अंश आहे, कृष्णाचा मी एक अंश आहे आणि मी केवळ माझा जो रोल आहे तो इकडे इकडे खेळतोय आणि ही माझी स्वतःची ऍक्टिव्हिटी नाहीये. ही जी ऍक्टिव्हिटी, हे जे कार्य मी करतोय हे कृष्णाच्या मार्फत करतोय, मी एक एजंट आहे. आणि मग श्रील प्रभुपाद आपल्याला हाताचं उदाहरण देतात, तर ते क्षितिजा माताजी 21 वाचायचंय 5वी लाईन. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा हो माताजी. हा, हरे कृष्ण. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालचाल करीत नाहीत, तर त्यांच्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न कारणीभूत असतो. कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमीच भगवंतांच्याच इच्छेनुसार कृती करत असतो, कारण त्याला वैयक्तिकरित्या इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे कार्य करीत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुव्यवस्थित ठेवण्यासाठी त्याला तेल लावून त्याची स्वच्छता करावी लागते, त्याप्रमाणे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरिता कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्मांद्वारे स्वतःचा निर्वाह करतो, म्हणून तो कर्मफळांपासून मुक्तच राहतो. एखाद्या पशुप्रमाणेच त्याच्या आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचा निष्ठुर धनी आपल्या नियंत्रणातील पशुची कधी कधी हत्या करतो, पण तरीही तो पशु प्रतिकार करीत नाही. तसेच त्या पशुला वास्तविक असे स्वातंत्र्यही नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये संपूर्ण संलग्न झालेल्या कृष्ण भावना भावित मनुष्याकडे भौतिक गोष्टींवर मिथ्या अधिकार सांगण्यासाठी वेळ नसतो. प्राणरक्षणाकरिता आवश्यक धन प्राप्त करण्यासाठी त्याला वाममार्गाचा अवलंब करावा लागत नाही, म्हणून तो भौतिक पापांनी दूषित होत नाही. तो सर्व कर्मबंधनातून मुक्तच असतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्याला काय समजतं की मी कृष्णाचा अंश आहे आणि हे जे करता करविता तो कृष्ण आहे, मी कोणी नाहीये. ज्याप्रमाणे एखादं मशीन असेल आणि त्यामध्ये एक नट आणि बोल्ट असेल ना, तर त्या स्क्रूचं किंवा त्या नट बोल्टचं सुद्धा काम महत्वाचं असतं. त्याचं जे काम आहे त्याच्यामुळे ते पूर्ण मशीन जे आहे ते व्यवस्थित चालतं. पण तो स्वतः एक छोटा स्क्रू काही मशीनचं काम करू शकत नाही, तर तो स्वतः काही करता नसतो, जो स्क्रू फक्त आहे तो. त्याचप्रमाणे हा जो माणूस आहे, जो कृष्णाचा भक्त आहे, तो पूर्ण तऱ्हेने समजतो की करता मी नाहीये, करता तो आहे. आणि इकडे तो कसा राहतो, मग श्रील प्रभुपादांनी हाताचं उदाहरण दिलेलं आहे की हात जर हलवायचा असेल तर तो स्वतःच्या इच्छेने हलत नाही, ते एक कोऑर्डिनेशन आहे माइंड ब्रेन, आणि मग हाताला सिग्नल मिळतो आणि मग त्या हाताची हालचाल होते. त्याचप्रमाणे हा जो कृष्णाचा जो अकर्मी आहे त्याला वास्तविक ज्ञान आहे की मी कृष्णाचा अंश आहे आणि मी जी कृती करत आहे किंवा मला जे फळ मिळतंय हे भगवंतेच्या इच्छे अनुसारच सर्व काही होत आहे. आणि त्याचं कसं असतं का, हे जे 6 गोस्वामी होते हे दारोदारी भिक्षा मागायला जायचे. तर जेव्हा ते भिक्षा मागायला जायचे तेव्हा त्यांना कोणी येऊन थोडासा भात किंवा पोळी भाजी असं देत असे. तर ते फक्त एकच पोळी किंवा 1.5 पोळी आणि भाजी खात असे. 2 पोळ्या दिल्या कोणी तर 1 पोळी ते परत करत असे. का? कारण ते जास्त अन्न खात नव्हते, तितकंच अन्न खात होते जितकं की त्यांचं शरीर आणि आत्मा हे एकत्र राहू शकतील. एकत्र राहण्यासाठी अन्न केवढं लागतं तेवढंच ते
अन्न खायचे. तर अशा तऱ्हेने हे जे अकर्मी आहेत हे फक्त त्यांचं शरीर मेंटेन करण्यासाठी खात होते. आणि शरीर मेंटेनन्स कशासाठी? इंद्रिय तृप्तीसाठी नाही. कशाला मी फिट राहिलं पाहिजे? म्हणजे मला कृष्ण सेवेमध्ये माझं आयुष्य सुरळीतपणे घालवता येईल या कारणासाठी याला जितका शरीरासाठी मेंटेनन्स लागतो किंवा फिटनेस लागतो तितक्यासाठीच ते झटत असे. 4.22 हरे कृष्णा. 22 का 23 माताजी? 22 यदृच्छालाभे संतुष्टः द्वन्द्वातीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करीत नाही, तसेच जो यश आणि अपयशामध्येही स्थिर असतो, तो सर्व प्रकारची कर्मे करत असूनही त्यामध्ये कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. तर हे जे आहेत ना, ही चिन्ह ही ज्ञानाची चिन्ह आहेत. तर कुठली कुठली आहेत की ज्याला आता त्यांनी एक कृष्णाचा भक्त की तो काम करतोय, त्याला जे काय तिकडे मिळतंय त्याच्यामध्ये तो नेहमी समाधानी असतो. आता हा नेहमी कृष्णाशी जुडलेला असल्यामुळे या भौतिकाचा त्याच्यावर परिणाम येतच नाही. आणि भौतिक जग म्हणजे हे कसं आहे, हे द्वंद्वानीच भरलेलं आहे. द्वंद्व म्हणजे काय? म्हणजे या जगाचं रूपच म्हणजे द्वंद्व आहे असाच याचा निर्माण झालाय. बघा, दिवस आहे मग रात्रही आहे. काही गोष्टी गोड आहेत, काही कडू आहेत. मग आपण आपल्या जीवनामध्ये आनंदही असतो, थोडस दुःखही असतं. यश पण आपण बघतो, अपयशही बघतो. तर हे जे द्वंद्व आहे हे भौतिकाच आहे. पण जो भक्त असतो तो कसा असतो? त्याचा भौतिकावर संबंधच नसतो. तो कृष्णाच्या स्मरणात, कृष्णाच्या कार्यामध्ये पूर्ण तऱ्हेने मग्न असल्यामुळे तो या द्वंद्वाच्या पलीकडे गेला असतो. मग त्याला तो कधीही कोणाचा द्वेष करत नाही. आणि यश किंवा अपयश त्याला माहितीये, मी जे काय कर्म करतोय ते हे फळ माझं नाहीच आहे, हे मी कृष्णाला देणार आहे. आणि जे काही कर्म मी करतोय, मी प्रयत्न करतोय, पण यासाठी माझ्या इंद्रियांना शक्ती, माझ्या बुद्धीची जी चालना आहे किंवा जे माझं मन आहे किंवा इंद्रियांना जी दिलेली शक्ती आहे ही सर्व कृष्णाने दिलेली आहे. त्याच्यामुळे जे फळ आहे हे सुद्धा कृष्णाचं आहे. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं, मशीन आहे आणि स्क्रू जो छोटासा भाग आहे तो त्याचं कार्य करतोय. आणि मग जो काही प्रोडक्ट बाहेर निघतोय त्याच्यावर त्याचं काही यश अपयश किंवा त्याचा विचार तो स्क्रू नाही करणार आहे. किंवा तो म्हणणार मी माझा रोल जो आहे तो पूर्ण तऱ्हेने करणार. त्याचप्रमाणे हा माणूस आहे, हा जाणतो की कर्ता कृष्ण आहे, मी एक निमित्त आहे आणि हे सगळं मला कृष्णाने दिलेलं आहे आणि हे मी परत कृष्णाला देणार आहे, माझं काहीच नाहीये. असं असल्यामुळे तो यश अपयश याच्यापासून मुक्त असतो. आणि असं असल्यामुळे तो कधी कर्मबंधनात अडकत नाही. मग असा माणूस कसा असतो की तो कधीही कोणाकडे भीक मागत नाही, कोणाकडून पैसे उधार घेत नाही. तो अगदी सरळ मार्गाने कर्म करतो आणि जे काय मिळतं त्याच्यात तो आनंदी राहतो, समाधानी राहतो. 4.23 हरे कृष्णा.
गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते। हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म सर्वथा दिव्यत्व प्राप्त करते. हरे कृष्ण. म्हणजे आता हा मी तुम्हाला सांगितलं भक्त कसा असतो. हा कृष्ण भावनेमध्ये सदैव मग्न असतो. आता हे तुम्ही गुण जे 3 गुण आहेत, त्रिगुण आहेत, तर हे तुम्हाला माहिती आहेत का? तुम्ही 14व्या अध्यायात केलेले आहेत. 3 गुण कोणते आहेत? सत्व, रज आणि तम. करेक्ट. आणि जेव्हा आता समजा जर एक पांढरा रुमाल आहे आणि एक माझ्याकडे लाल रंगाचा डाय आहे, त्याच्यात मी जर पांढरा रुमाल बुडवला तर त्याचा रंग कसा होतो? त्याचाही लाल होतो. तर आपलं सुद्धा मन तसं आहे. जेव्हा मन भौतिकाशी संग करतं तेव्हा हे जे 3 गुण आहेत, रजोगुण, सत्वगुण, तमोगुण, हे गुण आपल्या मनाला रंगवतात आणि कुठल्या तरी एका गुणाचा प्रभाव खूप जास्त असतो. म्हणून आपण म्हणतो की हा सत्वगुणी आहे, हा तमोगुणी माणूस आहे. तर अगदी मी जसं सांगितलं, रुमाल आणि डाय, तुम्ही ज्या डाय मध्ये घाला तो रंग त्या रुमालावर दिसतो. तसंच मन कसं असतं, आपलं ओरिजिनली शुद्ध असतं आणि या 3 गुणांनी माखलेलं नसतं. पण भौतिकाशी संग केल्यामुळे काय होतं, आपण या 3 गुणांच्या प्रभावाखाली येतो आणि मग कुठलंही कर्म आपण केलं तर कर्म बंधनात अडकतो. आता जे अकर्मी आहेत, जे भक्त आहेत, शुद्ध वैष्णव आहेत, ते त्यांच्या या भौतिकाशी संगच नसतो. मग या 3 गुणांचा प्रभाव त्यांच्यावर कसा होणार? ते सदैव कृष्ण भावनेमध्ये स्थित असतात आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित असल्यामुळे भौतिकाशा संग अजिबात नसतो. त्याच्यामुळे ते द्वंद्वातूनही मुक्त असतात आणि या 3 गुणांच्या प्रभावाखाली अजिबात येत नाही आणि त्याच्यामुळे ते कर्म जे करतात ते दिव्य असतात आणि ते या कर्म बंधनात अडकत नाही. म्हणून त्यांचे कर्म म्हणजे यज्ञाप्रमाणेच आहे. कारण त्यांना भौतिक इच्छा नसतात, त्यांना वास्तविक ज्ञान असतं की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे आणि नित्य सेवक आहे आणि मी जे काय मी करता नाहीये, त्यांना मिथ्या अहंकार नसतो आणि या कृष्णाचा अंश असल्यामुळे मी जे काय करतोय ते मला कृष्णाला अर्पण करायचंय, ही भावना त्यांच्यामध्ये पूर्णपणे असल्यामुळे ते ज्ञानाने कर्म करतात आणि त्याच्यामुळे त्यांना कर्मफलांचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाही, कारण त्यांची कर्म दिव्य असतात, भौतिक नसतात. 24. कुमुद माताजी. हरे कृष्णा. 4.24 ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियात सर्वस्वी निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियामध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे म्हणजे ब्रह्मरूप आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे ते कृष्ण भावनेमध्ये इतके पूर्णपणे स्थित झालेले असतात की जे काय आता जे हवन करतो किंवा जे हव्य आपण अर्पण करतो,
याच्यामध्ये सुद्धा त्यांना काही फरक दिसत नाही, ते सगळ्याला ब्रह्मस्वरूपच मानतात. आता इकडे श्रील प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिलंय सूर्य आणि सूर्यप्रकाशाचं, तर ते आपण वाचूया. पण ते वाचण्या अगोदर आणि क्षितिजा माताजी 4थी लाईन आहे ना, तिथपासून वाचायचं आहे. भौतिक विकारांमध्ये गुंतलेला बद्ध जीव. हरे कृष्ण. भौतिक विकारांमध्ये गुरफटलेला बद्ध जीव भौतिक परिस्थितीतच कर्म करणार हे निश्चित आहे. तरीही त्याने अशा परिस्थितीमधून मुक्त होणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीमधून मुक्त होऊ शकतो तिलाच कृष्ण भावना म्हणतात. उदाहरणार्थ, दुधाचे पदार्थ प्रमाणापेक्षा अधिक खाल्ल्यामुळे एखादा मनुष्य जेव्हा उदराच्या व्याधीने अस्वस्थ होतो तेव्हा त्याला दुसऱ्या पदार्थाने दह्याने बरे केले जाते. त्याचप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव या ठिकाणी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनेद्वारा बरा केला जाऊ शकतो. या पद्धतीला सामान्यपणे यज्ञ म्हटलेले आहे. यज्ञ म्हणजेच सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्री कृष्णांच्या संतुष्टीकरिता करणे होय. या भौतिक जगातील कर्मे जितक्या प्रमाणात कृष्ण भावना भावित होऊन किंवा केवळ श्री विष्णू प्रित्यर्थ केली जातात तितक्याच प्रमाणात येथील वातावरण आध्यात्मिक होते. ब्रह्म म्हणजेच आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून निसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते आणि हेच दिव्य तेज आहे. अस्तित्वातील सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमधील स्थित आहेत. पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचे आवरण येते तेव्हा त्या ज्योतीला भौतिक म्हटले जाते. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तात्काळ काढून टाकता येते. याप्रमाणे कृष्ण भावने प्रित्यर्थ अर्पण केलेले हवीर द्रव्य, हे हवीर द्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया आणि हवी अर्पण करणारा आणि प्राप्त फळ या सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परम सत्य होय. परम सत्य मायेने आच्छादित होते तेव्हा त्याला पदार्थ म्हटले जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परम सत्याप्रित्यर्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परम तत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होते तेव्हा ते समाधिस्थ असते असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक कृतीस यज्ञ असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा हवन, यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. कृष्ण भावनेची हीच पद्धती आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे तुम्हाला समजलं का की इकडे काय म्हटलंय, जे कृष्णाच्या शरीरातून तेज बाहेर पडतं त्याला ब्रह्मज्योती असं म्हणतात. आणि या ब्रह्मज्योतीमध्ये सर्व काही स्थित आहे. आता जेव्हा या ब्रह्मज्योतीवर इंद्रिय तृप्तीचं आवरण येतं तेव्हा आपण त्याला भौतिक म्हणतो. आणि जेव्हा आपण हे भौतिक आवरण जर काढायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? कृष्ण भावनाभावी जीवन जगलं पाहिजे. मग हे जेव्हा हे आवरण आपल्याला काढायचं असेल तर मग कृष्णासाठी आपण जेव्हा काही अर्पण करतो किंवा कृष्ण भावनाभावी जीवन आपण जगतो तेव्हा हे आवरण जातं आणि परत तो जो पदार्थ आहे तो दिव्य होतो. म्हणजे अशा तऱ्हेने इकडे सांगितलेलं आहे, जे कृष्ण भावनाभावी जीवन जगत असतात त्यांचं कुठलंही कर्म भौतिक नसतं. ते कृष्णाला सर्व काही अर्पण करत असल्यामुळे प्रत्येक गोष्ट त्यांची दिव्य असते. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की जेव्हा आपण
आपल्या मनाने काम करतो आणि जेव्हा आपण सुपिरियर म्हणजे वरिष्ठ आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांची जेव्हा आपण ऑर्डर आहे त्या आज्ञेचं आपण पालन करतो. तर इकडे त्यांनी कॅशियर दाखवलेला आहे, तो काय करतोय, बँकेत कॅश मोजतोय. तोपर्यंत सगळं ठीक आहे. पण जेव्हा त्यातले पैसे, एक पैसा जरी त्यांनी चोरला तर त्याच्यावर योग्य कारवाई केली जाते. आता इकडे त्यांनी सैनिक दाखवले, ते शेकडो हजारो ना शत्रू सेनेला मारू शकतात आणि त्यांना मेडल मिळतं. पण समजा जर रागाच्या भावनेमध्ये जर त्यांनी त्यांच्या शेजाऱ्याच्या किंवा त्यांना कोण आवडत नसेल अशा माणसाला जर त्यांनी मारलं तर परत त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि त्यांना कारागृहात ठेवलं जातं. आता त्याचप्रमाणे इकडे बघा, अर्जुन हा युद्ध का करतोय, कारण कृष्णाने त्याला आज्ञा केली आहे म्हणून. आणि दुर्योधन का युद्ध करतोय, मला राज्य पाहिजे, तो खूप लोभी आहे. आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी मला राजा व्हायचंय, मला पूर्ण राज्य पाहिजे, तर याच्यासाठी तो लढत आहे. आणि परिणाम काय झालाय युद्धाचा हेही तुम्हाला माहिती आहे. तर अशा तऱ्हेने इकडे आपल्याला सांगताय की जेव्हा आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करतो तेव्हा आपण कर्मबंधनात अडकतो. आणि जेव्हा आपण कृष्णाच्या इंद्रिय तृप्तीसाठी काम करतो किंवा इकडे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या आज्ञेचं पालन करतो तेव्हा आपलं भलं होतं. आता इकडे या सैनिकाला मेडल मिळालेलं आहे किंवा हा जो माणूस आहे याला सुद्धा नोकरी करतोय, त्याची नोकरी टिकणार आहे. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी कर्म करतो, कार्य करतो, आपण कर्मबंधनात अडकतो. आता आपण हे बघणार आहोत त्याग, की अनेक लोक त्याग करतात. आता बघा, त्याग हे कशासाठी करतात, कारण त्यांना कुठेतरी काहीतरी हवंय. आता जेव्हा आपल्याला ज्ञान हवंय तेव्हा जे स्पिरिच्युअल नॉलेज आहे, आध्यात्मिक ज्ञान आहे, तेव्हा आपल्याला आता समजा जर एखाद्या मुलाला खूप मोठं व्हायचंय, IIT मध्ये जायचंय किंवा CA व्हायचंय, मोठा लॉयर व्हायचंय, तर त्याला काय लागतं असं तुम्हाला वाटतं, सांगा. कॉन्सन्ट्रेशन खूप करावं लागतं आणि एकाग्र मन करून अभ्यास करावा लागतो. अभ्यास करावा. तो एक एम ठेवावा लागतो आयुष्यात की याच्या पलीकडे आपल्याला हो. दुसरं काही करायचं नाही आणि डायव्हर्ट हो. व्हायचं नाही कुठल्या गोष्टीसाठी. बरोबर. पण आता हे सगळं बरोबर आहे. पण आता समजा जर त्याचं कॅरेक्टर इतकं चांगलं नसेल, त्याला तो खूप स्वार्थी असेल, लबाड असेल आणि दुसऱ्यांना फसवणारा असेल, तरी देखील त्यांनी एकाग्र मनाने अभ्यास केला, कष्ट केले, तरी त्याला तो जाऊ शकतो ना, त्याला जिकडे जायचंय तिकडे. मला सांगा बरं, हो की नाही? म्हणजे काय काय आपण म्हणतो की काय काय हे खूप विद्वान आहेत, खूप शिकलेले आहेत, पण तरी देखील हा माणूस अतिशय लबाड आहे. आपण बघतो ना असं, अशी उदाहरणं. हो, सांगा जाऊ बरं. शकतो, हो. तसा जाऊ शकतो. हा, हो माताजी.
बघतो ना माताजी. आपल्या पर्सनल लाईफ मध्ये आपण म्हणतो एखादा डॉक्टर असेल की अरे बाबा हा खूप हुशार आहे पण अतिशय स्वार्थी आहे, एक पैसा सोडत नाही. किंवा आपण असं म्हणतो की एखादा लॉयर आहे, हा सुद्धा अतिशय विद्वान आहे परंतु केस पण हा तशीच फिरवतो, म्हणजे अतिशय कपटी आहे. म्हणजे हे आपण बघतो. तर जेव्हा तुम्हाला मटेरियल नॉलेज घ्यायचं असेल तेव्हा तुम्हाला हे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रपणा वगैरे तर लागतो, कष्ट प्रयत्न लागतात खूप करायला. पण जरी तुमच्यामध्ये कॅरेक्टर नसेल तरी देखील तुम्ही वरच्या पोझिशन पर्यंत पोहोचू शकता. आपण असं बघतो की बरेच काही काही स्टुडंट्स असतात भयंकर स्वार्थी असतात, दुसऱ्यांना अभ्यास कसा केला हे सांगत नाही, खूप अहंकारी असतात आणि आपण बघतो यांनी एक्झाम टॉप केलेली आहे, उत्तम मार्क मिळालेले आहेत. आणि उलट आपण असं बघतो की एखादा खरोखर खूप चांगला आहे, मनाने चांगला आहे, दुसऱ्यांना मदत करतोय पण नाही त्याला तो काय कुठे म्हणजे त्याला तेवढे चांगले मार्क नाही मिळाले असं आपण बघतो. तर हे मटेरियल नॉलेज झालं. आता स्पिरिच्युअल नॉलेज, आध्यात्मिक ज्ञान हे खूप वेगळं आहे. याला तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन आणि एकाग्रपणा तर लागतोच, पण त्याच्याबरोबर तुमचं मन कसं लागतं, तुमचं मन सरळ लागतं, कुठलाही त्याच्यामध्ये कपटी भाव नसायला पाहिजे, स्वार्थ नसायला पाहिजे, तुमच्या मनामध्ये खूप सेवाभाव असायला पाहिजे, करुणा असली पाहिजे. तर हे जे गुण आहेत म्हणजे आपण म्हणतो जे ह्युमन व्हॅल्यूज किंवा जे चांगले गुण आहेत, दुसऱ्यांच्या प्रति आदर, आपण दुसऱ्यांकडून सन्मान एक्सपेक्ट करायचा नाही, हे जे गुण आहेत हे गुण तुमच्यामध्ये जर नसले तर आध्यात्मिक ज्ञान तुम्ही समजूच शकत नाही, तुमच्या डोक्यावरून जातं. काही काही जण येतात ना आणि असं म्हणतात की काय गीतेचा क्लास 2-2 तास तू कसं क्लासला बसू शकतेस. आणि मी एकदा ट्राय केलं क्लासला बसायला पण मी काय बसू शकत नाही इतक्या वेळ असं सांगतात बघा. तर तेव्हा तुम्ही ओळखा की त्यांचं जे त्यांना कॅरेक्टर नाहीये, म्हणजे ते खूप स्वार्थी आहेत, स्वतःचा खूप विचार करतायत आणि पूर्ण त्यांच्या हृदयामध्ये दया नाहीये, करुणा नाहीये आणि पूर्ण वेळ ते मला फळ काय मिळणार आहे याचा विचार करत असतात. तर अशी जी लोक असतात ते अगदी कितीही मोठे शिकलेले असू दे पण ते कृष्णाला समजू शकत नाहीत, आध्यात्मिक ज्ञान त्यांच्या मध्ये शिरू शकत नाही. आता सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे धृतराष्ट्र. आता धृतराष्ट्र ही गीता यांनी संजयच्या मार्फत पूर्णपणे ऐकली, पण त्याला गीतेचा सार समजलं का? त्याला गीतेचा सार समजला नाही. तर जेव्हा आपण खूप मटेरियलिस्टिक जीवन किंवा स्वार्थी जीवन जगत असतो तेव्हा हे जे गीतेचं सार आहे किंवा मानव जीवनाचं सार जे आहे की आपण कृष्णाचे अंश आहोत, कृष्णाचे नित्य सेवक आहोत, हे तुम्ही समजू शकणार नाही आणि स्पिरिच्युअल ग्रोथ तुमची कधीच होऊ शकणार नाही. तर आता हे सगळं सांगायच्या अगोदर एक बॅकग्राऊंड तुम्हाला सांगते मी की एक गोष्ट सांगते जी खरी आहे. आता एक नवरा बायको होते, ते दोघही डॉक्टर होते आणि त्यांना एक मुलगी होती, खूप चांगली प्रेमळ सुंदर मुलगी होती.
आणि त्या मुलीला खूप वाटायचं की मला एखादा भाऊ किंवा बहीण पाहिजे खेळायला. आणि मग 10 वर्षांनी या डॉक्टर कपलनी आणि एक चान्स घेतला आणि त्यांना आणि एक मुलगी झाली. आता ही मुलगी जी होती ही मेंटली रिटार्डेड होती. तर मेंटली रिटार्डेड असल्यामुळे तिची खूप काळजी घ्यावी लागायची. ती खूपदा व्हायलंट व्हायची. आणि ही जी मोठी मुलगी होती या नवरा बायको डॉक्टरांची, तर तिला खूप वाईट वाटायचं की मला बहीण आहे पण मला तिच्याबरोबर खेळता येत नाही. मला बहीण का पाहिजे होती? मी तिच्याबरोबर खेळू शकेन, आम्ही एकत्र पिक्चरला जाऊ शकू, सिनेमाला एकत्र बाहेर पार्कमध्ये खेळायला जाऊ, यासाठी मला हवी होती. आणि त्याच्यामुळे ती खूप दुःखी झाली, मोठी बहीण सुद्धा. मग तिने एकदा काय ठरवलं की मला म्हणजे तिला एक साक्षात्कार झाला. तिला काय वाटलं की आता ठीक आहे, मला माझ्या बहिणी बरोबर एन्जॉय करायला येत नाही किंवा तिला बाहेर कुठे घेऊन जाता येत नाही, पण आता मी असं काहीतरी करीन ज्यानी माझी बहीण एन्जॉय करेल. आणि ही जी मेंटली रिटार्डेड मुलगी होती तिला पक्ष्यांचे आवाज ऐकायला खूप आवडायचं आणि ती एकदम शांत व्हायची. म्हणून ही जी मोठी बहीण आहे ही कुठे क्लासला गेली आणि पक्ष्यांचे आवाज कसे काढायचे हे ही मुलगी शिकली. आणि ती पक्ष्याचे आवाज जेव्हा काढायची तेव्हा ही तासन तास तिकडे बसायची, आपल्या मोठ्या बहिणीकडे ऐकायची आणि शांत व्हायची. तर याच्यातून ही जी मोठी बहीण आली हिला काय साक्षात्कार झाला की मला देवानी ही बहीण का पाठवली की मी तिची आमरण सेवा करू शकेन, म्हणून देवानी मला ही बहीण पाठवली, एन्जॉय करायला नाही. तर हा तिला साक्षात्कार झाला की मी हिला आनंदी ठेवण्यासाठी, या छोट्या बहिणीला आनंदी ठेवण्यासाठी मी त्याग केला पाहिजे. आता आपली सुद्धा सिच्युएशन हीच आहे. आपल्याला हे जग आहे, आपल्याला एन्जॉय करायचंय, आपल्याला कुठेही कृष्णाची सेवा करायचीच नाहीये. तर आपल्याला सुद्धा जेव्हा साक्षात्कार होतो की आनंद, आपल्याला एकच आनंद माहितीये, आपल्या इंद्रियातून किंवा विषय आनंद इंद्रियातून मिळतो जो आनंद तो खरा आनंद. पण तो आनंद त्याला एक स्टार्ट असतो आणि एक फिनिश टाइम असतो. पण ज्या दिवशी आपल्याला साक्षात्कार होतो की मी कृष्णाची सेवा करते आणि या सेवेतून मला जो आनंद मिळतो तो कायम टिकून आहे, ज्या दिवशी तुम्हाला हा साक्षात्कार होईल त्या दिवशी तुम्ही जी काही कर्म करा ती कृष्णासाठीच करा. तुम्ही दुसरी कुठलीही कर्म करणार नाही. भला आता तुम्ही जी काही कर्म करताय त्या कर्मा पाठीमागे इंद्रिय तृप्ती आहे. आता जी कर्म तुम्ही करताय तीच करत राहायची, पण मनोवृत्ती फक्त बदलायची की हे मी कोणासाठी करणार आहे, हे मी कृष्णासाठी करणार आहे. तर जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा प्रथम आपण आपल्या स्वतःसाठी जगतो. असा जो माणूस स्वतःसाठी जगतो त्याला आनंद मिळत नाही. जेव्हा एखादा माणूस आपल्या परिवारासाठी जगतो तेव्हा त्याला थोडासा आनंद मिळतो. जेव्हा तो सोसायटीसाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी जेव्हा तो जगतो त्याचं जीवन, तेव्हा त्याला खूप आनंद मिळतो. त्यापेक्षा खूप जास्त आनंद त्याला मिळतो जेव्हा तो देवदेवतांना शरण जातो आणि त्यांना
त्यांच्यासाठी जीवन जगतो आणि सर्वात उच्च प्रतीचा आनंद जो आहे तो त्याला तेव्हा मिळतो जेव्हा तो कृष्णासाठी त्याचं जीवन जगतो, कृष्णाला शरण जातो आणि कृष्णाला आपल्या कर्माची फळं जी आहे ती तो अर्पण करतो. आता ही जी कर्माचं फळ जे काय आपण अर्पण करतो त्याला आपण त्याग म्हणतो किंवा यज्ञ म्हणतो. त्याग म्हणजे काय? काहीतरी देणं. आता या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय बघतोय की आई असते ती आपल्या मुलासाठी खूप त्याग करते. छोटस बाळ असेल तर आई रात्री रात्री जागते, बाळ रडल्यावर उठते, त्याच्या तब्येतीची काळजी घेते. किंवा एखादा मुलगा जो शाळेत शिकतोय तर तो काय करतो, परीक्षा जवळ आली की टीव्ही बघत नाही किंवा हॉटेलमध्ये जात नाही, खेळायला नाही जात, अभ्यास करतो. तर अशा तऱ्हेचे त्याग आपण बघतो. आता हे जे त्याग आहे याचं यज्ञामध्ये रूपांतर कसं होतं आणि केव्हा होतं की त्याच्या पाठीमागे ऍटिट्यूड काय आहे, तुमचा ऍटिट्यूड काय आहे यांनी ठरलं जातं की हे यज्ञ आहे की हे केवळ त्याग आहे आणि भौतिक स्तरावर आहे. आता सर्वात आता इकडे भगवद्गीतेमध्ये जे यज्ञ सांगितलेले ते आपण आता एक एक बघूया. तर एक मिनिट. आता एक मी तुम्हाला सांगितलं की काही जण देवदेवतांना शरण जातात, त्यांना सुद्धा तुम्ही बघितलं असेल काही जण नवस बोलतात आणि दान करतात, मंदिरं बांधतात देवदेवतांची. मग काही जण काय करतात, द्रव्य यज्ञ करतात. द्रव्य यज्ञ म्हणजे आता जे द्रव्य म्हणजे सोनं, चांदी, घर किंवा जमीन किंवा पैसे हे ते दान करतात. हे जे यज्ञ आहे ना, द्रव्यमय यज्ञ, हे सर्वात सोपं आहे. पण त्याच्या पाठीमागे काही जे द्रव्यमय यज्ञ करतात त्यांना काय वाटतं की इन रिटर्न मला काहीतरी मिळालं पाहिजे, मी जमीन दान दिली, आता ही जी बिल्डिंग उभी राहिली आहे त्या बिल्डिंगला तरी माझं नाव द्यावं, म्हणजे ते काहीतरी कारण असतं. मग तपोमय यज्ञ म्हणून आहे. तपोमय यज्ञ जो आहे, आता तप म्हणजे काय, तपस्या किंवा तप, याचा सर्वात सोपा जर अर्थ सांगायचा असेल तो म्हणजे आपल्या मनाला अनेक गोष्टी हव्या असतात. तर जेव्हा आपण सांगतो आपल्या मनाला शिस्त लावण्यासाठी की हे तुला मिळणार नाही किंवा ही गोष्ट मी देणार नाही, आता तुला सिनेमातली गाणी ऐकायची आहेत, गाणी ऐकायची नाही, हे चांगलं नाहीये. जेव्हा आपण मनाला सांगतो तेव्हा त्याला तप म्हटलं जातं, म्हणजे व्हॉलंटरी इनकन्व्हिनियन्स. म्हणजे आपण ज्या गोष्टी आपल्या मनाला किंवा आपल्या शरीराला ज्या कम्फर्टेबल आहेत त्या जेव्हा देत नाही तेव्हा त्याला तप किंवा तपस्या म्हणतो. आता लोक तपोमय यज्ञ करतात, याच्या पाठचा उद्देश म्हणजे काय, म्हणजे त्यांना दीर्घकाल एन्जॉयमेंट मिळावी म्हणून ते करतात. म्हणून व्हॉलंटरी इनकन्व्हिनियन्स ते काही काळ भोगतात. मग त्यांना आता चातुर्मास
चातुर्मास केल्याने वेदांमध्ये लिहिलेलं आहे की तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. मग ते म्हणतात ठीक आहे 4च महिने पाळायचं आहे ना, मग तो इनकन्व्हिनियन्स असतो खूप की एक वेळ जेवायचं किंवा तुम्ही केस कापायचे नाहीत आणि खूप गोष्टी आहेत चातुर्मासातल्या. तर अशा तऱ्हेने मला नंतर काय मिळणार आहे, मला लाखो वर्ष स्वर्गामध्ये वास मिळणार आहे. मग असं झाल्यानंतर ते असं हा उद्देश ठेवून तप करतात. तर आपली जी तपस्या असते ती अशी असते, कुठे ना कुठेतरी आपण फळ जे आहे या फळाच्या इच्छापूर्तीसाठी आपण तप करत असतो. आता योगमय यज्ञ म्हणजे काय, तुम्ही जे तुमचं श्वास उश्वास आहे हा कंट्रोल करता, अशा तऱ्हेने कंट्रोल करता की तुमचा जो इनकमिंग ब्रेथ आहे किंवा श्वास आहे तो उश्वास झाला पाहिजे आणि जो उश्वास आहे तो श्वास झाला पाहिजे. म्हणजे इन्हलेशन एक्झलेशन झालं पाहिजे आणि एक्झलेशन हे इन्हलेशन झालं पाहिजे. आता 10 प्रकारचे वायू आहेत जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत असतात आणि जेव्हा या 10 वायूंचा व्यवस्थित बॅलन्स असतो तेव्हा आपला आत्मा कसा असतो, तो छान राहतो, स्टेडी आणि हेल्दी, आणि आपलं शरीर पण कसं राहतं, चांगलं राहतं. तर याला प्राणायाम म्हणतात. प्राणायाम म्हणजे काय की हे जे वायू आहेत आपल्या शरीरामध्ये त्यांना आपण कंट्रोल करायचे आणि हे जेव्हा वायू परफेक्ट तऱ्हेने आपण कंट्रोल करतो तेव्हा ही जी लोक आहेत त्यांना योगी आपण म्हणतो. ते जेव्हा आतले आपण वायू कंट्रोल करतो तेव्हा आपल्याला बाहेरच्या जे प्रकृतीवर म्हणजे एलिमेंट्स ऑफ नेचर याच्यावर सुद्धा आपल्याला कंट्रोल मिळतो. आणि म्हणून हे जे योगी आहेत हे पाण्यावर चालू शकत असेल किंवा पूर्वी जर तुम्ही बघितलं असेल तर किंवा गोष्टींमध्ये वाचलं असेल की एक योगी आहेत की ते पाण्याच्या खाली नदीत किंवा समुद्रामध्ये अनेक वर्ष राहिले किंवा ते पाण्यातून प्रवास करू शकत असे. तर अशा तऱ्हेने तुम्हाला प्रकृतीवर सुद्धा सिद्धी मिळू शकते किंवा त्याच्यावर सुद्धा तुम्हाला कंट्रोल राहू शकतो. तर अशा तऱ्हेने वेगवेगळी यज्ञ आहे. मग स्वाध्याय यज्ञ किंवा ज्ञान यज्ञ म्हणजे काय, शास्त्रांचा अभ्यास करायचा. आता जेव्हा तुम्ही शास्त्र उघडता तेव्हा तुम्हाला अनेक तऱ्हेचं ज्ञान मिळतं. ते ज्ञान मिळवण्यासाठी हे जे ज्ञानी असतात, म्हणजे साधं आपल्याला अकॅडमिक नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही आता मला सांगितलं ना कॉन्सन्ट्रेशन लागतं, तर तसंच हे ज्ञान घेण्यासाठी सुद्धा कॉन्सन्ट्रेशन लागतं. मग हे जे ज्ञानी आहेत ते काय करतात, जंगलामध्ये जातात, एकांतात जातात आणि अभ्यास करू शकतात. म्हणजे काय करतात, इकडे त्यांचा जो कम्फर्ट आहे त्याचा तो त्याग करतात. तर अशा तऱ्हेने ही विविध यज्ञ आहेत. तर आपण हे जरासं थोडंसं बघूया, वाचूया. 25 अनुवाद वाचायचा आहे फक्त. हो, हरे कृष्ण. काही योगीजन देवदेवतां प्रित्यर्थ विविध प्रकारचे यज्ञ करून त्यांची उत्तम रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्म रूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. हरे कृष्ण. आता यातलंच थोडंसं वाचायचं आहे. हो. विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत. हा, हरे कृष्ण. विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत.
निरनिराळ्या प्रकारच्या याज्ञिकांनी केलेले निरनिराळ्या श्रेणीतील यज्ञ हे केवळ यज्ञांचे बाह्यातकारी वर्गीकरण दर्शवतात. वस्तुतः यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणे होय. श्री विष्णू यज्ञ या नावानेही ओळखले जातात. सर्व निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचे साधारणपणे 2 प्राथमिक विभाग करता येतात. भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दिव्य ज्ञानप्राप्तीसाठी केलेला यज्ञ. कृष्ण भावना भावित मनुष्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, तर तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले लोक इंद्र, सूर्य इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तित्वाचा यज्ञ करतात. देवदेवता म्हणजे भगवंतांनी विश्वाला उष्णता, वर्षा, प्रकाश इत्यादी गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी नेमलेले शक्तिशाली जीव आहेत. जे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात ते वैदिक कर्मकांडानुसार विविध प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात. अशा लोकांना बहिश्वरवादी किंवा अनेक देवतांवर विश्वास ठेवणारे असे म्हटले जाते. तथापि परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मरूपाची उपासना करणारे आणि देवदेवतांची रूपे तात्पुरती समजणारे साधक स्वतःचे व्यक्तित्व ब्रह्माग्नीमध्ये अर्पण करून वैयक्तिक अस्तित्वाचा अंत करीत परब्रह्मामध्ये विलीन होतात. असे निर्विशेषवादी साधक परम सत्याच्या दिव्य स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करण्यामध्ये काळ व्यतीत करतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर सकाम कर्मी भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, तर निर्विशेषवादी अनुयायी परब्रह्मामध्ये विलीन होण्यासाठी आपल्या भौतिक उपाधींचा यज्ञ करतात. निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म आहे आणि आहुती म्हणजे आत्मस्वरूप आहे, जे ब्रह्माग्नीमध्ये अर्पिले जाते. अर्जुनासारखे कृष्ण भावना भावित भक्त मात्र श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतात आणि त्याप्रमाणे भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे अस्तित्व म्हणजे सर्वस्व कृष्णांप्रित्यर्थ यज्ञार्पित होते. म्हणूनच भक्त सर्वोत्तम योग्य असतो, परंतु असे केल्याने तो आपले स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व मुळीच गमावत नाही. हरे कृष्ण. म्हणजे श्रील प्रभुपाद काय सांगतायत आपल्याला, की जो भक्त असतो तो काय करतो, कृष्णाच्या आज्ञेचं पालन करतो. त्याला जे काही कर्म करून फळ मिळतो ते तो कृष्णाला परत अर्पण करतो. आणि हेच खरं यज्ञ आहे. जेव्हा आपण जे काय आपल्याला मिळतं ते कृष्णाला अर्पण करतो, हे यज्ञ आहे. भौतिक सुखाची इच्छा ठेवून जेव्हा आपण कुठलंही यज्ञ करतो ते जे आहे त्याला आपण यज्ञ म्हणू शकत नाही. इकडे यज्ञाचा अर्थ म्हणजे काय, कृष्णाच्या संतोषासाठी केलेलं कुठलंही कार्य जे आहे त्याला यज्ञ म्हटलं जातं. आता 4.26 क्षितिजा माताजी फक्त अनुवाद वाचायचा आहे. हा बरं. हरे कृष्ण. यापैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयम रूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर काही जण म्हणजे नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रियाविषयींची इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात. हरे कृष्ण. म्हणजे आता जे ब्रह्मचारी आहेत ते काय करतात की श्रवण करण्याची जी क्रिया आहे, आता ते श्रवण काय करतात, फक्त कृष्ण कथा श्रवण करतात किंवा आपल्या मुखानी महामंत्र म्हणतात, कानानी श्रवण करतात. ते कुठेही गॉसिप ऐकायची किंवा ज्या गोष्टी कृष्ण भावने साठी अडथळा निर्माण करणारे अशा गोष्टी ते ऐकत नाही. म्हणजे ते खूप दक्ष राहतात की मी काय केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने ब्रह्मचारी जो आहे, इकडे त्यांनी सांगितलंय जी श्रवणाची क्रिया आहे किंवा इतर इंद्रियांची क्रिया म्हणजे डोळ्यांनी तो काय करतो, फक्त कृष्णाच्या अर्च विग्रह
बघतो किंवा भगवद्गीतेचं वाचन करतो, कृष्ण कथा जे आहे कृष्ण कथा ऐकतो, अशा तऱ्हेने तो इंद्रियांचे जे विषय आहे त्या इंद्रिय विषयांमध्ये आपल्या इंद्रियांना न अडकवता फक्त कृष्ण सेवेमध्ये आपल्या इंद्रियांचा वापर करतो. तर याला सुद्धा यज्ञ म्हटलंय. आणि जो गृहस्थाश्रमी आहे तो काय करतो, तो सुद्धा आता गृहस्थाश्रमी म्हटल्यानंतर त्याला इंद्रिय तृप्ती करण्यासाठी रान मोकळं असतं. पण जेव्हा तो कृष्ण भक्त होतो किंवा एका आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली तो राहतो, तेव्हा तो काय करतो की त्याची इंद्रिय तृप्ती नियंत्रित करतो. आणि ज्याप्रमाणे त्याचे गुरु त्याला सांगतात त्याच प्रमाणे मादक पदार्थ किंवा नॉनव्हेज खाणं हे तो करत नाही. अशा तऱ्हेने हळूहळू तो आपल्या गुरूंचा आदेश पाळून आपली इंद्रिय सुद्धा तो नियंत्रित करतो. हे सुद्धा एक प्रकारचा यज्ञ झालं. म्हणजे आपण भक्तीचे 4 नियम जेव्हा पाळतो तेव्हा सुद्धा आपण यज्ञ करत आहोत. आता पुढचं 27 क्षितिजा माताजी. हो, हरे कृष्ण. मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असणारे अन्य योगीजन इंद्रिये आणि प्राण्याच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की जे तपोमय यज्ञ करतात ते काय करतात की आता जे मी तुम्हाला सांगितलं ना, काही जण ब्रेथ कंट्रोल करतात, त्याला पतंजली योग पद्धती प्रमाणे ते तप करतात आणि त्यांनी ते आपली उन्नती करतात. मी सांगितलं ना ते 10 प्रकारचे वायू असतात त्याच्यावर ते कंट्रोल करतात. तर ते आपण जरासं वाचूया. पूर्ण पॅरेग्राफ वाचायचा आहे क्षितिजा माताजी. हो, चालेल. हरे कृष्ण. या ठिकाणी पतंजली प्रणीत योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. पतंजलीच्या योग सूत्रामध्ये आत्म्याला प्रत्यग आत्मा आणि पराग आत्मा म्हणून संबोधण्यात आले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रिय उपभोगामध्ये आसक्त असतो तोपर्यंत त्याला पराग आत्मा असे म्हणतात. परंतु जेव्हा तो अशा इंद्रिय उपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्यगात्मा असे म्हटले जाते. शरीरामध्ये आत्मा 10 प्रकारच्या वायूंमध्ये वावरत असतो आणि त्याचा प्रत्यय श्वसन क्रियेद्वारा आपल्याला येतो. पतंजली योगसूत्र मनुष्याला शरीरातील प्राणांच्या क्रियांचे नियमन कसे करावे याविषयी ज्ञान देते, जेणेकरून शरीरातील सर्व प्राणांच्या प्रक्रिया भौतिक आसक्तीमधून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्यगात्मा हेच अंतिम ध्येय आहे. हा प्रत्यगात्मा भौतिक क्रियांमधून निवृत्त झालेला असतो. इंद्रिये आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जिव्हा चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे सर्व इंद्रिये आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया म्हणतात. अपान वायू अधोगामी असतो. व्यानवायू आकुंचन प्रसरणाचे कार्य करतो. समान वायू संतुलन राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो. हरे कृष्ण. तर आता हे जे वायू आहेत प्रत्येकांचे एक एक फंक्शन आहे. आता जेव्हा आपण इकडे हे जे 10 वायू आहे त्या वायूवर आपण पूर्ण कंट्रोल करू शकतो, तेव्हा माइंड कंट्रोल इतका पॉवरफुल होतो आपला की आपलं मन इंद्रियांच्या विषयांकडे पळतच नाही.
तर अशा तऱ्हेने हा जो यज्ञ आहे त्याला तपोमय यज्ञ म्हटलंय, हठयोग म्हटलेलं आहे किंवा अष्टांग योगी म्हटलेलं आहे. आता 28 हरे कृष्ण. कठोर व्रते धारण करीत काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, तर काही जण खडतर तपश्चर्या करून, तर काही जण अष्टांग योगाची पद्धतीचे आचरण करून आणि काही जण दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेद अध्ययन करून प्रबुद्ध होतात. हरे कृष्ण. तर आता मी तुम्हाला सांगितलंय की हे जे यज्ञ आहेत वेगवेगळे, कोणी द्रव्य देतात म्हणजे धर्मशाळा उघडतात, हॉस्पिटल्स उघडतात, अन्नदान करतात, कोणी गरीब लोकांची सेवा करतात, औषधं देतात, अनाथालय, वृद्धाश्रम अशी उघडतात. तर हे जे सर्व आहे हे द्रव्यमय यज्ञाखाली येतं. आता हे याच्या पाठीमागे बऱ्याचदा असा हेतू दिसतो की त्यांना उच्चतर ग्रह लोकांवर वास करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे चातुर्मास सुद्धा जे लोक करतात, एक वेळच जेवतात किंवा अनेक चातुर्मासामध्ये काही भाज्या खात नाही, ठराविक तऱ्हेचंच अन्न खातात. तर अशा व्रतांचे ते आचरण करतात. पण कुठेतरी त्यांना त्यांचं असतं की त्यांना खूप सुख भोगायचंय. आता टेम्पररी इनकन्व्हिनियन्स ते भोगतात आणि मग जणू काय त्यांना अमर्यादित इंद्रिय तृप्ती हवी असते. तर आता आपण 5व्या श्लोकात पतंजली योग जो आहे, ब्रेथ कंट्रोल आहे, तो अगदी थोडक्यात बघितला. तर या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ असं म्हटलंय आणि त्यांना विशिष्ट सिद्धीसाठी ही केली जातात. पण आता इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात की कृष्ण भावना ही सर्वांपासून, या सर्व यज्ञांपासून भिन्न आहे. कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंतांची सेवा केली जाते आणि कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रामाणिक भक्ताच्या कृपेद्वारेच प्राप्त होऊ शकते. म्हणून ही कृष्ण भावना दिव्य आहे आणि इतर कोणत्याही यज्ञाद्वारे, आता सांगितलंय द्रव्य यज्ञ, स्वाध्याय यज्ञ, तपोमय यज्ञ, या कोणत्याही यज्ञाद्वारे तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. ही केवळ कृष्णाच्या कृपेने किंवा कृष्णाच्या शुद्ध भक्ताच्या कृपेनेच तुम्हाला कृष्ण भावना मिळू शकते. तर हे जे यज्ञ आहे याच्या पाठीमागे नेहमी फळाची अपेक्षा असते, कोणाला सिद्धी हवी असते. पण कृष्णाचा भक्त जो आहे तो जी सेवा करतो किंवा त्याचं जे कर्म असतं किंवा ते यज्ञ आपण म्हणतो ते सर्वात उच्च असतं. बरं, हे सगळं का केलं जातं? ही जी आता मी तुम्हाला यज्ञ सांगितली की तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ, द्रव्य यज्ञ ही का केली जाते? कारण आपल्याला आपलं मन जे बाहेर जात असतं, इंद्रियांच्या विषयाच्या पाठीमागे पळत असतं, तर ते पळणं बंद होण्यासाठी हे सगळे प्रयत्न केले जातात. म्हणजे आता द्रव्य यज्ञ, एखादा माणूस खूप आसक्त असेल पैशाकडे, तो द्रव्य यज्ञ करू शकतो का? नाही करू शकत. मग आता हळूहळू त्यांनी सवय केली की थोडेसे पैसे आपण अनाथालय तिकडे दर महिन्याला द्यायचे. मग हळूहळू त्याची पैशाकडे किंवा भौतिकाकडे त्याची आसक्ती हळूहळू कमी होते. तर जेव्हा आपली आसक्ती भौतिकाकडे कमी होते तेव्हा आपलं मन शांत होतं,
कंट्रोल्ड राहतं आणि मग आपण आध्यात्मिक उन्नती करू शकतो. आता उदाहरणार्थ एक मुलगा आहे आणि त्याच्या आईने त्याला अभ्यासाला दामटून बसवलंय, पण त्याला त्याच्या मित्रांचा आवाज येतो, बाहेर खेळतायत आणि जोर जोरात ओरडतायत, हसतायत, तर त्याचं लक्ष लागेल का अभ्यासाला? सांगा बरं मला. नाही नाही लागणार. लागणार. नाही लागणार आणि समजणारही नाही, काही ज्ञान जाणार नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण फळाशी आसक्त होतो, आध्यात्मिक ज्ञान आपण समजू शकत नाही. जेव्हा फळाशी अनासक्त होतो तेव्हाच आपण हे ज्ञान मिळवू शकतो. तर ही जी यज्ञ आहेत ही एका तऱ्हेने तुमच्या मनाला, तुमचं मन तयार करत असतात की भौतिकापासून जरा अलिप्तता येते, फळाशी आसक्ती कमी होते आणि मग हे एक प्रिपरेटरी ग्राउंड असतं की ज्याने आपण जे इंद्रियांचे विषय यांच्यावर आपला कंट्रोल येऊ शकतो. आता हेच इकडे सांगितलेलं आहे की त्याग हे अनेक प्रकारचे असतात. तर इकडे त्यांनी सांगितलं की एक म्हणजे ज्या भौतिक गोष्टी आहेत म्हणजे द्रव्य यज्ञ वगैरे ते आपण त्याग करू शकतो. आणि दुसरा जो त्याग आहे तो माणूस का करतो, जेव्हा त्याला आध्यात्मिक ज्ञान हवं असतं तेव्हा तो त्याग करतो. पण या सर्व त्यागांच्या पाठचा उद्देश काय आहे की आपल्याला या जीवनातून किंवा या शरीरातून मुक्ती पाहिजे, आपल्याला कर्मबंधनात अडकायचं नाही. हे कुठल्याही त्याग जो आहे त्याच्या पाठचा उद्देश तो असतो. मग त्यांनी परत त्याग वेगवेगळ्या प्रकाराचं असतं. एक म्हणजे काही जण देवदेवतांची आराधना करतात, मग ते आपल्याकडे जे काय द्रव्य आहे किंवा ज्या काही भौतिक गोष्टी आहेत त्यांचा त्याग करतात आणि त्यांना बहुईश्वरवादी असं म्हणतात. ते अनेक देवदेवतांमध्ये त्यांचा विश्वास असतो आणि त्यांना रिवॉर्ड पाहिजे असतो, फळ पाहिजे असतं, त्यांचं भौतिक जीवन अधिकच सुखी हवं असतं. मग जे निराकारवादी आहेत ते पण त्याग करतात. तर त्यांचा त्याग कसा असतो की ते जेव्हा त्याग करतात तेव्हा त्यांना ज्ञानाद्वारे ते त्याग करतात, म्हणजे तर्क काढतात किंवा त्यांना काय नको असतं की त्यांना आपलं जे शरीर आहे त्या शरीराविषयी त्यांना एक भय असतं. मी म्हंटल ना, ते मानूच शकत नाही की असं शरीर असू शकतं ज्याचा नाशच होत नाही. तर त्यांना त्यांच्या शरीराबद्दल तेवढं माहित असतं आणि त्यांना या शरीरामुळे खूप पीडा होते. हे जे जन्म मृत्यूचं चक्र आहे किंवा शरीरामुळे त्यांना जे व्याधी आहेत त्या व्याधींचा त्रास होतो, म्हणून त्यांना शरीरच नको असतं. शरीर नको असल्यामुळे ते काय करतात, कसला त्याग करतात, त्यांच्या आयडेंटिटीचा, पर्सनल आयडेंटिटीचा त्यांना त्याग करायचा असतो आणि त्यांना ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं असतं. तर अशा तऱ्हेने जे निराकार वादी आहे त्यांचा जो त्याग असतो तो वेगळा असतो. पण जो सगळ्यात परफेक्ट असतो तो कोण असतो? कृष्णाचा भक्त असतो. तो काय
करतो, तो कर्म करतो, त्याचं फळ कृष्णाला अर्पण करतो आणि कृष्णाच्या आज्ञेचं पालन करतो आणि तो जे काही कर्म करतो ते कृष्णाच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो, कृष्णाच्या समाधानासाठी तो करतो, कृष्णाला प्रसन्न ठेवायला तो करतो, म्हणून त्याला परफेक्ट योगी असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला असं समजतं की कुठलाही माणूस यज्ञ केल्याविना तो सुखी राहू शकत नाही. यज्ञ तर केलंच पाहिजे, यज्ञाशिवाय सुख नाहीये. आता पण जेव्हा आपण यज्ञ करतो किंवा कुठली ऍक्शन जेव्हा करतो, कर्म करतो, तेव्हा ते ज्ञान पूर्ण केलं पाहिजे. क्षितिजा मातेजी 4.30 अनुवाद. हो, हरे कृष्ण. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञ करते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अविशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. आपण 29 वाचलं नाहीये का? नाही, बरं, 29 वाचा. हरे कृष्ण. या व्यतिरिक्त इतर लोक समाधीस्थ राहण्याकरिता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. ते प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूच प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी हे म्हणजे प्राणायामावर खूप सांगितलेलं आहे. तर कुंभक, रेचक वगैरे हे तुम्हाला माहिती आहे ना की आपण प्राण जो श्वास आहे तो आतमध्ये रोखून ठेवतो किंवा पूर्ण उश्वास जेव्हा आपण पूर्ण तऱ्हेने एक्झेल करतो आणि तेव्हा आपण परत दीर्घ काळ श्वास घेत नाही. तर अशा तऱ्हेने हे जे दोन्ही इनहलेशन आणि एक्झलेशन आहे त्याच्यावर आपण कंट्रोल करतो. तर हे यांनी तुमचा आयु सुद्धा वाढू शकतं आणि बऱ्याच जणांना याच जीवनामध्ये त्यांना जीवन म्हणजे याच जीवनामध्ये त्यांना ती पूर्णता हवी असते. जी योग पद्धती ते करताय म्हणून ते इतकं म्हणजे इतका हा जो प्राणायाम आहे याच्यावर ते त्यांना कंट्रोल मिळवायचा असतो. आणि कुंभक योगाच्या आचरणामुळे योगी आपले आयुष्य खूप खूप वाढवू शकतात, अनेक वर्षांनी वृद्धांगित करू शकतात. परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य कसा असतो, तो सदैव कृष्णाच्या सेवेमध्ये नित्य स्थित असतो आणि त्याची इंद्रिय आपोआप नियंत्रित असतात. त्याला या श्वास उश्वासाने आपली इंद्रिये त्याला नियंत्रित ठेवावी लागत नाही. त्याची इंद्रिय कृष्ण सेवेत तो असल्यामुळे स्वतः म्हणजे आपोआप त्याला त्या इंद्रियांवर कंट्रोल येतो. आणि मुख्य म्हणजे इंद्रियांना जो आनंद मिळतो कृष्ण सेवा करून, तर आता जो इंद्रिय विषयांचा आनंद असतो तो निम्न वाटतो आणि ती हायर टेस्ट डेव्हलप झाल्यामुळे ते विषय आनंदाकडे इंद्रिय आपोआप जात नाही. आणि याच्यामुळे काय होतं, तो त्याचं इकडचं जीवन समाप्त झाल्यावर तो गोलोक वृंदावनात जातो. आता 4.30 परत एकदा वाचता का? हो हो माताजी. हरे कृष्ण.
यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अविशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करून घेतात. हरे कृष्ण. 4.31 हरे कृष्ण. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकामध्ये किंवा या जीवनामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर मग पुढील जीवनाविषयी काय सांगावे? हरे कृष्ण. म्हणजे आता ही जी विविध यज्ञ सांगितली, द्रव्य यज्ञ, ज्ञान यज्ञ, योग यज्ञ, आपल्याला काय समजून येत आहे की यांचा मूळ उद्देश म्हणजे काय, की इंद्रियांना संयमित ठेवायचे. आणि इंद्रियांना संयमित ठेवलं तरच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उन्नती करू शकता, प्रोग्रेस होऊ शकतो. इवन भौतिक जीवन जर तुम्हाला आनंदी करायचं असेल तर तुम्हाला इंद्रियांवर संयम ठेवलाच पाहिजे. कारण प्रथम आपल्याला असं वाटतं की इंद्रिय तृप्ती करून आपल्याला आनंद मिळतो, पण हे जे अगोदर आपल्याला असं वाटतं, नंतर कालांतराने जर आपण बघितलं तर काय दिसतं आपल्याला की नाही, ही जी इंद्रिय तृप्ती मी अगोदर इतके वर्ष केली, आता मात्र मला याच्यामुळे रोग उत्पन्न झाले किंवा याच्यामुळे या इंद्रियांपासून काही मला खरं सुख मिळालं नाहीये. तर हे आपल्याला समजतं. तर याच जीवनात आपल्याला असं होणार आहे, पुढच्या जीवनात काय सांगायचंय आपल्याला? इकडे क्षितिजा माताजी वाचायचंय. हो. आता मधोमध्ये म्हणून वेदानी इंद्रिय तृप्ती नियमासाठी. हो, ठीक आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय की समजा जर इंद्रिय तृप्ती करायची असेल तर आता एखाद्या पुरुषाला स्त्री हवी असेल तर तुम्हाला विवाह केला पाहिजे. हे सुद्धा इंद्रिय तृप्तीसाठी नियम आहेत आणि त्या नियमांचं पालन केलं पाहिजे. असं जर केलं नाही तर काय होईल की हा जो माणूस आहे त्याला आवडली आज एक स्त्री, तिच्या पाठीमागे गेला, दुसऱ्यांदा दुसरी बाई आवडली, गेला, तर असं काय होईल की शेवटी त्याचाच त्याचंच पतन होईल, कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने त्याचं पतन होईल. ते उदाहरण इकडे दिलेलं आहे. म्हणून वेदानी इंद्रिय तृप्ती नियमासाठी. आता वाचा. हो, हरे कृष्ण. म्हणून वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केली आहे. ज्याप्रमाणे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्याप्रत उन्नत होतो आणि मुक्त जीवनाचे परमोच्च परिपूर्णत्व म्हणजे भगवंतांचे सान्निध्य प्राप्त करणे होय. पूर्वीच सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते. म्हणून जर मनुष्य वेदांनुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो वर्तमान जीवनामध्ये सुखाची अपेक्षा कशी करू शकेल? मग अन्य लोकांवरील अन्य शरीरांविषयी काय बोलावे? विविध स्वर्ग लोकांमधील विविध प्रकारची सुखे उपलब्ध असतात. त्या सर्व ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यांसाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्य असे परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करणे हेच होय. म्हणून कृष्ण भावना भावित जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचे समाधान आहे. हरे कृष्ण. तर आपल्याला समजतं सर्वात परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन जगणे किंवा कृष्णाची सेवा करणे. 32. हरे कृष्ण. हे सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसम्मत आहेत आणि ते विविध प्रकारच्या कर्मांपासून उत्पन्न झालेले आहेत. याचप्रमाणे त्यांचे स्वरूप जाणल्यावर तू मुक्त होशील. हरे कृष्ण. म्हणजे ज्ञानानी जेव्हा आपण यज्ञ करतो किंवा कर्म करतो तेव्हाच आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. 4.33. हरे कृष्ण. हे परम तप,
केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था, सर्व कर्म यज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्येच होते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्णाने काय सांगितलंय की द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की ज्ञान खूप श्रेष्ठ आहे. ज्ञानाने तुम्ही कर्म केले पाहिजे. मग जेव्हा तुम्ही ज्ञानाने कर्म करता तेव्हा तुम्ही कर्मबंधनात अडकत नाही आणि ती कर्म दिव्य होतात. तर आता याच्यात वाचायचं आहे यज्ञ कर्त्याच्या विशिष्ट श्रद्धेनुसार यज्ञ कधी कधी विविध प्रकारची रूपे धारण करतात. हा, हरे कृष्ण. यज्ञ चौथी लाईन. हा, हरे कृष्ण. मनुष्याची श्रद्धा दिव्य ज्ञानाने युक्त होते तेव्हा त्या यज्ञकर्त्याला अशा दिव्य ज्ञानाविना केवळ द्रव्यांचा यज्ञ करणाऱ्या यज्ञकर्त्यापेक्षा अधिक श्रेष्ठ प्रगत समजले पाहिजे. कारण ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय यज्ञ भौतिक स्तरावरच राहतात आणि त्यापासून कोणत्याही आध्यात्मिक लाभाची प्राप्ती होत नाही. वास्तविक ज्ञानाची परिणती दिव्य ज्ञानाच्या अत्युच्च स्तरामध्ये म्हणजे कृष्ण भावनेमध्येच होते. उन्नत दिव्य ज्ञानप्राप्ती विना यज्ञ म्हणजे केवळ भौतिक कर्मच होत. तथापि जेव्हा हे यज्ञ दिव्य ज्ञानाच्या स्तराप्रत उन्नत केले जातात तेव्हा अशा सर्व यज्ञ कर्मांना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. चेतनेमधील भिन्नत्वावरून कधी कधी यज्ञ कर्मांना कर्मकांड किंवा सकाम कर्म असे म्हटले जाते, तर कधी कधी ज्ञानकांड म्हणजे सत्य शोधार्थ ज्ञान असे म्हटले जाते. ज्या यज्ञांचा शेवट ज्ञानप्राप्तीतच होतो तेव्हा तो यज्ञ सर्वाधिक श्रेष्ठ होय. हरे कृष्ण. म्हणजे किती महत्वाचं आहे की ज्ञानाने आपण कर्म केली पाहिजे. ज्ञानाने जर कर्म केली नाही तर आपल्याला त्यापासून काहीही मिळत नाही. ती केवळ भौतिक कर्म होतात. कुठलीही आध्यात्मिक प्राप्ती आपण करू शकत नाही. पण जेव्हा ज्ञानाने आपण यज्ञ करतो ती यज्ञ दिव्य होतात. आता हे ज्ञान आपल्याला जर हवं असेल तर आपण ते कोणाकडून मिळवलं पाहिजे आणि कसं मिळवलं पाहिजे ते या श्लोकामध्ये. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्णा. माताजी हरे मी कृष्ण. लीव करते माताजी. चालेल चालेल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन सत्य जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचारून त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात कारण त्यांनी तत्व पाहिलेले असते. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला इकडे श्रीकृष्ण काय सांगत आहे की जर तुम्हाला ज्ञान पाहिजे असेल तर तुम्ही आध्यात्मिक गुरूंकडे गेलं पाहिजे. तिकडे कोणतं कर्म काय, विकर्म काय, अकर्म काय हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि शिकताना कसं असलं पाहिजे? नम्र असलं पाहिजे, सेवाभाव असला पाहिजे, गुरूंची सेवा केली पाहिजे. आणि जेव्हा आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, नम्रपणे आपण त्यांना प्रश्न विचारतो तेव्हा गुरूंची कृपा आपल्यावर होते आणि गुरूंची कृपा झाल्यावरच आपल्याला ज्ञान मिळू शकतं. तर श्रीकृष्णाने हे उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मांडलंय की त्यांनी गुरु केले, सांदीपनी गुरु केले, त्यांच्याकडून त्यांनी ज्ञान मिळवलं आणि
आपल्याला सुद्धा हे उदाहरण त्यांनी आपल्या समोर ठेवलं की तुम्ही सुद्धा गुरु केले पाहिजे. म्हणून ही गुरु शिष्य परंपरा देखील त्यांनी स्थापन केली. आता धर्म मार्ग जो आहे तो साक्षात भगवंतानी सांगितलाय. म्हणून मानसिक तर्क किंवा मेंटल स्पेक्युलेशन अशा मार्गातर्फे आपण ज्ञान मिळवू शकत नाही. तसेच जे ग्रंथ आहेत, जी पुराण आहेत, तर यांचं स्वतंत्र अध्ययन करून देखील माणूस त्याच्या आध्यात्मिक जीवनात प्रगती करू शकत नाही. ज्ञान प्राप्तीकरिता मनुष्याने परंपरेतील आध्यात्मिक गुरु करून त्यांना शरण जाणे खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा आपण पूर्ण तऱ्हेने शरणागती जातो, आपल्याला गुरु मार्गदर्शन करतात, आपण रोज त्यांच्याकडून आज्ञा घेतो आणि अशा तऱ्हेने आपला हळूहळू मिथ्या अहंकार कमी होतो. नम्रपणे सेवा करतो, त्यांना प्रसन्न ठेवतो, तेव्हा हे ज्ञान त्यांच्या हृदयामधून आपल्या हृदयामध्ये येतं. तर अशा तऱ्हेनेच आपण आध्यात्मिक ज्ञान मिळवू शकतो. आणि इकडे एक गोष्ट श्रील प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये लिहिलीये की या श्लोकामध्ये अंधानुसरण म्हणजे ब्लाइंड फॉलोईंग किंवा विवेकशून्य प्रश्न, या दोन्ही गोष्टींपासून आपण जपून राहिलं पाहिजे. म्हणजे आपण उगीचच ब्लाइंडली गुरु आहे म्हणून आपण फॉलो करणं बरोबर नाहीये. तुम्ही त्या गुरुला सुद्धा पारखून घेतलं पाहिजे. इकडे इस्कॉन मध्ये दीक्षा लगेच दिली जात नाही. कमीत कमी 1 वर्षाचा कालावधी असतो, जिकडे तुम्ही ज्या गुरूंकडून दीक्षा घेणार आहे तुम्ही त्यांची पुस्तकं वाचू शकता, त्यांची प्रवचनं अटेंड करू शकता. तर अशा तऱ्हेने गुरुला सुद्धा तुम्ही जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तर इकडे अंधानुसरण आणि विवेकशून्य प्रश्न या दोन्ही गोष्टींना दोषास्पद ठरवले आहे. म्हणून आध्यात्मिक गुरूंकडून केवळ श्रवण करावे असे नाही, तर जो भक्त आहे त्यांनी नम्रता, सेवा आणि प्रश्नाद्वारे गुरूंकडून ज्ञानबोध घेतला पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा गुरुची सेवा करतो, नम्र असतो, तेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. आता मला तुम्हाला विचारायचंय, आणि एक 20 मिनिटं क्लास घेतला तर चालेल की तुम्हाला नेक्स्ट टाइम घेऊ? कारण 2 तास झालेले आहेत. मी बसू शकते, पण मला माहित नाही की तुमचं काय. तुम्हाला खूप हेवी झालंय का? चालेल माताजी, पण इतरांचं माहिती नाही. मॅडम कंटिन्यू करा. एनिवेज माझं चालेल, म्हणजे हा होईल ना अध्याय? हा होऊन जाईल म्हणजे. हो, आज होऊन जाईल. अजून 6 श्लोक बाकी आहेत. हा 35. आता आपण हे करूया, आपण फक्त अनुवाद वाचूया. म्हणजे अच्छा, एकदम 42. बरं, 35 क्षितिजा माताजी. हो, अनुवाद वाचायचा का? हा, अनुवाद. हरे कृष्ण. आत्मसाक्षात्कारी पुरुषाकडून वास्तविक ज्ञानप्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस, कारण या ज्ञानाद्वारे सर्व प्राणी परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात माझेच आहेत, हे तू पाहू शकशील. हरे कृष्ण. तर आता इकडे या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादांनी माया या शब्दाचा अर्थ सांगितलाय. तर श्री कृष्णापासून भिन्न अस्तित्व असणं
म्हणजेच माया. मा म्हणजे नाही आणि या म्हणजे ही. तर काही लोकांना असं वाटतं की आपले कृष्णाशी काहीच कर्तव्य नाही. श्रीकृष्ण कोण आहेत? हे एक केवळ ऐतिहासिक महापुरुष आहे आणि निर्विशेष ब्रह्म किंवा जे आपण फॉर्मलेस म्हणतो हेच परमतत्व आहे. आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे निर्विशेष ब्रह्म म्हणजे काय? म्हणजे कृष्णाच्या शरीरापासून जे तेज निघतं, जी ब्रह्मज्योती आहे किंवा जे कृष्णाचं तेज आहे, हेच निर्विशेष ब्रह्म आहे. श्रीकृष्ण हे भगवान या नात्याने सर्व गोष्टींचे मूळ आहे. आणि आपल्याला माहितीये की ब्रह्मसंहितेत सांगितले की श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहे. त्यांचे अनेक अवतार आहेत आणि हे आपण जे सर्व जीव आहोत हे आपण त्यांचे अंश आहोत. पण जे मायावादी लोक आहेत ते काय म्हणतात? त्यांना असं वाटतं की श्रीकृष्णाच्या अनेक विस्तारित रूपांमध्ये किंवा त्यांच्या अनेक अवतारात ते आपले स्वतंत्र अस्तित्वही गमावतात. म्हणजे कृष्ण हा कोणी नाहीये, कृष्ण फॉर्मलेस आहे आणि ते भौतिक जे स्वरूप आहे किंवा भौतिक अशी त्याचं कनेक्शन करतात. ज्याप्रमाणे एखादी गोष्ट आहे, आता एखादा पेपर आहे, त्याचे आपण तुकडे तुकडे केले की त्या मूळ जो पेपर आहे त्याचं मूळ स्वरूपच नष्ट होतं. त्याचप्रमाणे जे मायावादी लोक असतात ते जाणत नाही की परमतत्व म्हणजे असं आपण हे करतो 1+1 हे 2 म्हणतो, पण इकडे अध्यात्मात असं नाहीये. 1+1 1 आणि 1 - 1 सुद्धा 1. तर इकडे तुम्हाला आध्यात्मिक जग आहे हे वेगळं आहे आणि भौतिक वेगळं आहे हे ते मानत नाहीत. आणि हे जे त्यांचं ज्ञान आहे ते मायेने आच्छादित झाल्यामुळे ते पूर्ण गोंधळून गेलेले असतात. तर आता इकडे क्षितिजा माताजी सेकंड पॅरेग्राफ आहे 35 चा का माताजी? हा 35 चा सेकंड हो. पॅरेग्राफ 4थी लाईन. आपण सर्वजण श्रीकृष्णाच्या संतुष्टीसाठी आहोत. हा, हरे कृष्ण. आपण सर्वजण श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आहोत. केवळ मायेमुळेच अर्जुनाला वाटले की आपल्या नातलगांशी असणारे आपले अनित्य शारीरिक संबंध हे भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत आध्यात्मिक संबंधापेक्षा महत्वपूर्ण आहेत. संपूर्ण गीतेची शिकवण हीच आहे की जीव हा श्रीकृष्णांचा नित्य सेवक असल्यामुळे त्याला श्रीकृष्णांपासून वेगळे करता येत नाही आणि श्रीकृष्णांपासूनच आपण भिन्न आहोत या जीवाच्या भावनेलाच माया म्हटले आहे. जीव हे भगवंतांचे अंश असल्यामुळे त्यांना विशिष्ट प्रयोजनाची पूर्ती करायची असते. अनादी कालापासून त्यांना या प्रयोजनाचे विस्मरण झाल्यामुळे ते मनुष्य, पशु, देवता इत्यादी विविध प्रकारच्या शरीरांमध्ये बद्ध झाले आहेत. अशी शारीरिक भिन्नता ही भगवंतांच्या दिव्य सेवेच्या विस्मरणामुळे होते. पण जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेद्वारे भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो तेव्हा तात्काळ या मायेतून त्याची मुक्तता होते. हरे कृष्ण. हरे हा, कृष्ण. तर आपण श्रीकृष्णाच्या संतुष्टीसाठी आहोत. इकडे सांगितलंय श्रीकृष्ण पहिल्यांदा एक होते, मग त्यांनी विस्तार केला, ते अनेक झाले. म्हणजे ज्याप्रमाणे आई वडील असतात किंवा नवीन लग्न होतं, नवरा बायको असतात, तेव्हा त्यांना काय वाटतं की आपल्याला एकतरी मूल झालं पाहिजे. का? कारण मुलांपासून आनंद मिळतो म्हणून ते त्यांचा आता एक परिवार होतो. ते का नाही राहत फक्त नवरा बायको? नाही, त्यांना प्रत्येकाला मूल पाहिजे असतं, आपल्या आनंदासाठी हवं असतं.
त्याचप्रमाणे आपण सर्वजण श्रीकृष्णाच्या संतुष्टीसाठी आहोत आणि आता याचं विस्मरण झालंय अर्जुनाला. म्हणून अर्जुनाला काय वाटतंय की हे जे माझे स्वजन आहेत, हे नातं जे आहे हे खूप महत्वाचं आहे आणि जे तुझं जे त्याचं नित्य किंवा शाश्वत नातं श्रीकृष्णाबरोबर आहे याचं पूर्ण त्याला विस्मरण झालेलं आहे. आणि कृष्ण भावनेद्वारे आपण या स्मरणात, हे स्मरण आपल्याला परत येतं की आपला संबंध कोणाबरोबर आहे, कृष्णाबरोबर आहे. 36 क्षितिजा माताजी अनुवाद. हो, हरे कृष्ण. तू जरी सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी असलास तरी दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होऊन तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. हरे कृष्ण. आता या भौतिक जगाची तुलना सागराबरोबर केलीये. सागर म्हणजे अविद्येचा सागर, किंवा कधी कधी याची भौतिक जगाची तुलना वणव्याने पेटलेल्या अरण्याशी सुद्धा करण्यात येते. आता बघा, जेव्हा फॉरेस्ट फायर जेव्हा खूप प्रमाणात होतं तेव्हा जे मानव आहेत ते म्हणजे फायर डिपार्टमेंट, फायर फायटर्स वगैरे, त्यांनी जरी आग बुझवायचा प्रयत्न केला तरी सहजासहजी ती आग विझू शकत नाही. कारण ती एवढा मोठ्या स्केलवर हा फॉरेस्ट फायर असतो आणि कितीही पाणी घातलं, खूप उंच असतो, खूप मोठा असतो तो अग्नी, तर मानवाच्या प्रयत्नांनी तो आपण काबूत आणू शकत नाही. तर अशा वेळेला काय असतं की कृपा कोण करू शकतं? कृष्ण करू शकतो. ढगाच्या रूपाने तो इतका पाऊस पाडवू शकतो की ही जी आग पेटलेली आहे ही विझू शकते. त्याचप्रमाणे आता इकडे महासागराची त्यांनी तुलना दिली आहे की कितीही कुशल पोहणारा असेल तरी महासागरात पोहताना धोका असतोच ना जीवाला. केवढ्या मोठ्या लाटा असतात, केवढे केवढे मोठे मासे असतात. तर समजा जर कोणी पुढे आला आणि समजा जर एका हेलिकॉप्टरनी बघितलं आणि त्यांनी दोरी टाकली आणि या माणसाला त्यांनी महासागरातून काढलं, तर त्याला आपण म्हणतो की खरोखर हा महान उद्धारक आहे. तर त्याचप्रमाणे हे भगवंताकडून जे ज्ञान आपल्याला मिळतं ते सुद्धा, ही जी दोरी आहे ना हेलिकॉप्टर मधून फेकलेली आहे, त्या दोरीसारखं आहे. त्या ज्ञानाला पकडून, त्या दोरीला पकडून आपण मुक्त होऊ शकतो. आणि कृष्ण भावना रूपी नौका जी आहे ना, ही या नौकेत बसून आपण म्हणजे जेव्हा कृष्ण भावना भावी जीवन जगत असतो तेव्हा ही अविद्येचा हा महासागर आहे, याच्या मधून आपण पार होऊ शकतो. 37 हरे कृष्ण. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मसात करून टाकतो, त्याचप्रमाणे हे अर्जुना ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. हरे कृष्ण. आता हा अग्नी केवळ पाप कर्माची फळे भस्मसात करतो असं नाही, पण पुण्य कर्मांची फळे देखील भस्मसात करतो. म्हणजे किती आपण चांगलं कर्म केलं, चांगलं फळ उपभोगण्यासाठी सुद्धा आपल्याला पृथ्वीवर यावं लागतं. म्हणून ती फळं सुद्धा हा ज्ञानरूपी अग्नी जो आहे तो भस्मसात करतो. तर अशा तऱ्हेने आपण मुक्त होतो. 38
हरे कृष्ण. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. भक्ती योगाच्या आचरणामध्ये निपुण झालेला साधक योग्य समयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन करतो. हरे कृष्ण. तर हे ज्ञान आहे, हे असं ज्ञान आहे की ज्याने आपल्याला सुख, समाधान, आनंद मिळू शकतो. म्हणून या ज्ञानाचं कौतुक किंवा त्याची स्तुती या श्लोकात झालेली आहे. 39. हरे कृष्ण. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिय संयमित केली आहेत, तो ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. हरे कृष्ण. आता इकडे हे त्यांनी इफ किंवा बट दिलेलं आहे. तुम्ही ज्ञान हे प्राप्त करू शकता, पण तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला कृष्णावर श्रद्धा पाहिजे. म्हणून त्यांनी पहिलं स्टार्टिंगच दिलंय, श्रद्धावान लभते ज्ञानम. म्हणजे जे श्रद्धावान आहे त्यांनाच हे ज्ञान मिळू शकतं. आणि अशी दृढ श्रद्धा, भक्तिपूर्ण सेवा केल्याने, हरे कृष्णाचा मन जप, हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने की हृदयातली भौतिक मळ जी आहे ती स्वच्छ होते. आणि एकदा मळ स्वच्छ झाली की मग आपल्याला आध्यात्मिक शांती प्राप्त होते. 40. हरे कृष्ण. तथापि प्रमाणित शास्त्रांविषयी संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्यांचे पतन होते. संशयी मनुष्याला या लोकामध्ये किंवा परलोकामध्येही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. हरे कृष्ण. तर जे श्रद्धाहीन आहेत किंवा जे संशयी आहेत त्यांची मुळीच प्रगती होत नाही. एक गुण जो आहे ना तो म्हणजे श्रद्धा. तुम्हाला शंका असतील ना, तुम्ही शंका विचारू शकता, शंकांच्या निरसन तुम्ही करा, पण तुम्ही अश्रद्धा दाखवू नका. कारण जर श्रद्धाहीन असाल तर मग मात्र इहलोकात परलोकातही तुमचं कल्याण होणार नाही. तुम्ही जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकूनच राहाल. कुठल्याही तुम्ही तुमचा आत्मउद्धार करून घेऊ शकत नाही. आणि प्रत्येक तुमच्या फील्डमध्ये, मग ते भौतिक असेल, आध्यात्मिक तर नसणारच, त्यात तुम्हाला अपयश मिळतं. 41. हरे कृष्ण. आपल्या कर्मफळाचा त्याग करून जो भक्ती योग युक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत, तोच वास्तविकपणे आत्मस्थित आहे. याप्रमाणे हे धनंजया, तो कर्मबंधनांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो कर्मफळाचा त्याग करतो, कृष्णाला कर्माचं फळ पूर्णपणे अर्पण करतो, आणि असा जो आहे तो कर्मबंधनातून मुक्त होतो. तर इकडे प्रत्येक श्लोकामध्ये एक मूळ जो किंवा बेसिक पॉइंट आहे तो म्हणजे तुम्ही कर्म करा, पण ज्ञानाने कर्म करा. ऍक्शन विथ नॉलेज याच्यावर खूप स्ट्रेस केलेला आहे. कारण जर तुम्हाला नॉलेज नसेल, ज्ञान नसेल, तर तुम्ही बरोबर अशी कर्म कराल की ज्याने तुम्ही कर्मबंधनात अडकाल. आता शेवटचा श्लोक 42. हरे कृष्ण. श्लोक पण वाचू का माताजी, का फक्त? नाही, फक्त अनुवाद. हा. हरे कृष्ण. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे संशय उत्पन्न झाले आहेत ते ज्ञानरूपी शस्त्राने कापून टाकले पाहिजेत. हे भारता, योगयुक्त होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. म्हणजे
तुम्हाला संशय असतील, तुम्हाला जर प्रश्न असतील, तर हे प्रश्न तुम्ही तुमच्या गुरूंना विचारलं पाहिजे नम्रपणे. सेवा करून तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. निरसन करा त्या शंकांचं, असं इकडे सांगितलेलं आहे. आणि मग हे अज्ञान अर्जुना तुझ्या हृदयातलं नष्ट होऊ दे. ज्ञानाच्या तलवारीने हे अज्ञान तू दूर कर आणि उठ, उभा राहा आणि युद्ध कर. म्हणजे कृष्ण काय अर्जुनाला सांगतं की तू कर्म कर, पण ज्ञानाने कर, युद्ध कर, ज्ञानाने कर. तुझं आणि माझं नातं काय आहे हे तू ओळख, आणि या आज्ञेचं पालन तुला का करायचंय. इकडे 2-3 श्लोकात कृष्णाने सांगितलंय की तू माझा अंश आहेस, माझ्या संतुष्ट प्रित्यर्थ तुला यज्ञ करायचंय. अशा तऱ्हेने तू कर्मबंधनात अडकणार नाहीस आणि तू मुक्त होशील. तर यातलं थोडस आता आपण वाचूया. हो माताजी. आध्यात्मिक क्रियांचे 2 विभाग आहेत. प्रथम म्हणजे स्वतःच्या आत्म्याबद्दल जाणणे. 42च आहे ना माताजी 42, तात्पर्य? 10वी 12वी हा. लाईन आहे. हो वाचते. हरे कृष्ण. आध्यात्मिक क्रियांविषयी विचार केल्यास, तेच आहे ना माताजी? हो. अशा आध्यात्मिक क्रियांचेही 2 विभाग होतात. प्रथम म्हणजे स्वतःचा आत्म्याविषयी जाणणे किंवा स्वतःची वैधानिक स्थिती जाणणे होय, आणि दुसरा म्हणजे पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयी सत्य जाणणे हा होय. जो मनुष्य भगवद्गीतेचा यथार्थ मार्गाचे अनुसरण करतो तो सहजपणे आध्यात्मिक ज्ञानाच्या या 2 महत्वपूर्ण विभागांचे ज्ञान प्राप्त करू शकतो. आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, हे परिपूर्ण ज्ञान तो विनाप्रयास प्राप्त करू शकतो. असे ज्ञान लाभदायकच आहे, कारण असा ज्ञानी मनुष्य सहजपणे भगवंतांचे दिव्य कर्म जाणू शकतो. या अध्यायाच्या प्रारंभी स्वतः भगवंतांनीच आपल्याला दिव्य कर्माचे वर्णन केलेले आहे. जो गीतेचा उपदेश जाणू शकत नाही तो श्रद्धाहीन आहे आणि तो भगवंतांनी दिलेल्या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग करत आहे, हे आपण जाणले पाहिजे. असा उपदेश उपलब्ध असतानाही भगवंतांचे सर्वज्ञ सच्चिदानंद स्वरूप न जाणून घेणारा मनुष्य निश्चितच महामूर्ख होय. कृष्ण भावनेची तत्वे क्रमशः स्वीकारल्याने अज्ञान नष्ट होऊ शकते. देवदेवतां प्रित्यर्थ केलेले विविध प्रकारचे यज्ञ, ब्रह्मयज्ञ, ब्रह्मचर्य यज्ञ, गृहस्थ जीवनातील यज्ञ, इंद्रिय संयमनाचा यज्ञ, योग यज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ आणि वेदाध्ययन यज्ञ आणि वर्णाश्रम धर्म यज्ञ इत्यादी प्रकारचे यज्ञ केल्याने कृष्ण भावना जागृत होऊ शकते. या सर्वांना यज्ञ म्हटले जाते कारण हे सर्व यज्ञ नियमित कर्मांवरती आधारित आहेत. मात्र या सर्व क्रियांमध्ये आत्मसाक्षात्कार ही महत्वाची गोष्ट आहे. जो या उद्दिष्टाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहे तोच भगवद्गीतेचा खरा शिष्य होय. पण जो श्रीकृष्णांच्या प्रमाणावरच संशय ठेवतो त्याचे पतन होते. म्हणून मनुष्याला प्रमाणित गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शरण जाण्याचा आणि सेवाभावाने भगवद्गीता किंवा इतर कोणत्याही शास्त्राचे अध्ययन करण्याचा उपदेश केला जातो. प्रमाणित आध्यात्मिक गुरु शाश्वत काळापासून चालत येणाऱ्या गुरु शिष्य परंपरेतील असतो आणि भगवंतांनी लक्षावधी वर्षांपूर्वी जे ज्ञान सूर्यदेवाला प्रदान केले त्या ज्ञानमार्गापासून आध्यात्मिक गुरु मुळीच भ्रष्ट होत नाही. याच सूर्यदेवापासून पृथ्वी तलावर भगवंतांचा उपदेश आला. म्हणून मनुष्याने भगवद्गीतेचे अनुसरण स्वतः गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणेच केले पाहिजे आणि स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याच्या मागे लागलेल्या स्वार्थपरायण लोकांपासून सावध राहिले पाहिजे. असे स्वार्थी लोक इतरांना वास्तविक मार्गापासून भ्रष्ट करतात. श्री भगवान हे निश्चितच परमपुरुष आहेत आणि त्यांचे कर्म दिव्य आहे. ज्याला हे ज्ञान झाले आहे तो भगवद्गीतेच्या अध्ययनाचा आरंभापासूनच मुक्त पुरुष आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुमचे काही प्रश्न आहेत का?